प्रवीण दादा खताळ यांची ओळख करून देणार आहेत आणि त्यानंतर आपण हा कार्यक्रम पुढे नेणार आहोत. कार्यक्रमामध्ये पुढे प्रवीण दादांनी एक प्रेझेंटेशन आपण आपल्यासाठी तयार केलेलं आहे, तर ते आपण सादर करणार आहोत. आफ्टर दॅट आमच्याकडे 5-7 प्रश्न आलेले आहेत, ते आम्ही विचारू. इन द मीन टाईम तुम्हाला जर प्रवीण दादांसाठी काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल, तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये ते प्रश्न टाकावेत. आम्ही ते ॲज टाईम परमिट्स आम्ही ते सगळे प्रश्न त्यांना विचारू. So without further ado, and sorry about the technological glitch in the beginning of the call. I really apologize. पण आपण आता हा कॉल सुरुवात करूया. लताताई, over to you. Thank you, Kajal. Welcome everybody. सगळ्यांचं स्वागत. Good evening to people from India. Good morning to from US. Thank you for joining. And I also want to acknowledge the board members, Kishore Gore, Rohit Kare, Avinash, and Kajal. Thank you, Kajal, for anchoring this call. Thank you, Baru, for the technical support. आणि आज माझं सौभाग्य आहे की एक नगरी ग्रुपचा आपला एक योद्धाचं मला ओळख करून द्यायची आहे. प्रवीण खताळ हे मूळचे आहे संगमनेरचे. त्यांच्या आपले बीजे खताळ काका होते, त्यांचे हे ज्येष्ठ नातू आहेत, प्रकाशदादांचे चिरंजीव. ते प्रवीण खताळ हे बीई कम्प्युटर्समध्ये त्यांनी बीई केलेलं आहे, मार्केटिंगमध्ये MBA केलेलं आहे. 25 वर्षाच्या अनुभवासह तंत्रज्ञान उद्योगात त्यांची अत्यंत यशस्वी कारकीर्द आहे. एक्सेंचर, डिलॉइट, TCS, टॅक महेंद्र, वटुसा आणि IBM यासारख्या मोठ्या कंपनींसाठी त्यांनी कामं केलेले आहे आणि त्या निमित्ताने त्यांना 9 वेगवेगळ्या देशात राहायची संधी मिळाली. तिथली संस्कृती व विचार राहण्याची त्यांना सवय अनुभव मिळाला ऍक्च्युली. आणि एकूण ते एक्सेंचर मध्ये जेव्हा काम करत होते तेव्हा ते एक सर्वात तरुण वरिष्ठ व्यवस्थापक म्हणून होते. त्यांना एक गोड मुलगी आहे 17 वर्षाची जुही, जिने काही एक 6 म्हणून एक युथ ओरिएंटेड युथ लेड ऑर्गनायझेशन सुरू केलेली आहे. ते सोशल आणि एन्व्हायरमेंटल कॉन्शियसनेस वाढवत आहेत सोसायटीमध्ये. आणि आपला सिद्धांत त्यांचा 13 वर्षाचा गोड आणि खूप फ्रेंडली मुलगा आहे. मला त्यांना भेटायचा योग ह्या समरमध्ये झाला होता, त्याच्यामुळे मी जवळून ह्या कुटुंबाला पाहिलेलं आहे. आणि सर्वात शेवटी आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या ह्या प्रवासात त्यांची सुंदर पत्नी, सुंदर सुविद्य पत्नी रेश्मा ही कणखरपणे त्यांच्या मागे उभी राहिली, लाईक अ सॉलिड रॉक. आणि त्याचमुळे त्यांचा हा प्रवास होऊ शकला आणि होत आहे. तर ह्या कुटुंबाला जेव्हा मी त्यांना भेटली अशी त्यांनी जाणीवही करून दिली नाही की ते अशा मोठ्या दिव्यातनं चाललेले आहेत. इतकं त्यांनी स्ट्रॉंगली ते हाताळलं. सो हॅट्स ऑफ टू दिस प्रवीण अँड हिज फॅमिली. आणि मला दुसरं आता म्हणावं असं वाटतं की काही लोकांना वाटत असेल आपल्याकडे नाही आहे कोणाला कॅन्सर, काय करायचं. पण एनी टाइम एज्युकेशन, इन्फॉर्मेशन इज इम्पॉर्टंट. तुमच्या इमिजिएट फॅमिलीत नसेल, कोणी फ्रेंड्स मध्ये असेल तर अजूनही कोणी जॉईन केलेलं नसेल कॉल, तर त्यांना बोलवा आणि कॉल जॉईन करा. ही खूप उपयुक्त माहिती आहे. अशी माहिती तुम्हाला कुठल्या पुस्तकातही मिळणार नाही. So I'm glad whoever joined, and please encourage more people to join for their own sake. आता जास्त वेळ न दवडता, कारण आपल्याला प्रवीणचं जर्नीच्या बद्दल ऐकायचं आहे. सो बॅक टू यू काजल. थँक्यू लताताई. आपल्या वक्त्यांचा आज इतका छान परिचय तुम्ही करून दिलात. आणि ही गोष्ट सांगावीशी वाटते की प्रवीण दादा आमच्या या ग्रुपमध्ये, ग्लोबल नगरी फाउंडेशन या ग्रुपमध्ये एवढ्या वर्षांपासून आहेत, पण आम्हाला देखील अजिबात त्यांनी कळू दिलं नाही की त्यांच्या ज्या म्हणजे कॅन्सर फायटिंग जर्नी मधून ते चालले होते. त्यांनी आम्हाला अजिबात कळू दिलं नाही. आणि जेव्हा आम्हाला नंतर कळलं की वी वेर कम्प्लिटली अमेज्ड. ही इज अ व्हेरी इन्स्पिरेशनल पर्सन. आणि आज आमचं सौभाग्य आहे की ते त्यांचा व्हॅल्युएबल टाइम आमच्या बरोबर शेअर करणार आहेत. तर नमस्कार अगेन. माझं नाव काजल शिंदे बोर्डवेकर आणि मी आजची आपली सूत्रधार असणार आहे या कार्यक्रमासाठी.
तर क्विकली आपण बिगिन करूया. ह्याच्यानंतर माझा मी एक छोटासा पॅराग्राफ बोलणार आहे. त्यानंतर आपल्या प्रवीण दादांचं प्रेझेंटेशन सुरू होईल. प्रेझेंटेशन नंतर आमच्याकडे आधीच आलेले 4-5 प्रश्न आहेत, ते आपण घेणार आहोत. आणि जर तुम्ही आधी प्रश्न पाठवले नसतील तर काही हरकत नाही. चॅट बॉक्समध्ये तुम्ही ते प्रश्न पाठवू शकता. आम्ही ते प्रवीण दादांना विचारू. तर सर्वप्रथम आज दिनांक 5 फेब्रुवारी 2022 म्हणजेच आज वसंत पंचमी आहे. वसंत पंचमी म्हणजेच गॉडेस सरस्वती यांचा दिवस. गॉडेस सरस्वती इज द गॉडेस ऑफ म्युझिक, नॉलेज, विजडम अँड आर्ट्स. तर या सरस्वती देवीचा आशीर्वाद घेऊन आपण आज या अर्थपूर्ण चर्चासत्राला सुरुवात करणार आहोत. 4 जानेवारी 2022 4 जानेवारी is referred to as जागतिक कर्करोग दिन. Year 2000. फेब्रुवारी 4 फेब्रुवारी. What did I say? जानेवारी. Sorry. Oh, sorry. 4 फेब्रुवारी. सॉरी, टायपो. 4 फेब्रुवारी हा जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजेच काल हा जागतिक कर्करोग दिन होता आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज प्रवीण दादांचं हे सेमिनार ठेवलेलं आहे. तर हा जागतिक कर्करोग दिन का साजरा केला जातो? तर लोकांमध्ये अवेअरनेस वाढवण्याकरता, पेशंट्स जे आहेत त्यांना सपोर्टेड फील करण्याकरता आणि या या रोगा या व्याधीविषयी नवीन काय ट्रीटमेंट्स आलेल्या आहेत त्याविषयी अवेअरनेस वाढवण्याकरता देखील हा जागतिक दिन सेलिब्रेट केला जातो, किंवा ओळखला जातो. तर प्रथमतः GNF म्हणजेच ग्लोबल नगरी फाउंडेशन यांनी आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांना खूप थँक्यू म्हणू इच्छिते. आपले ग्लोबल नगरी फाउंडेशनचे बोर्ड मेंबर्स किशोरदादा गोरे, रोहितदादा काळे, लताताई शिंदे, अविदादा मेहत्रे आणि हे आणि मी देखील आहे यात, पण मला आपल्या बाकीच्या बोर्ड मेंबर्सना थँक्यू म्हणायचं आहे. आणि याबरोबरच आमचे जे असंख्य व्हॉलेंटियर्स आहेत, जे आज नवीन मेंबर्स जॉईन झाले आहेत, त्यांना मी पटकन ग्लोबल नगरी फाउंडेशन विषयी माहिती सांगते. आमची ग्लोबल नगरी फाउंडेशन मध्ये नगर जिल्ह्यात ऍक्च्युली नगर जिल्ह्यात राहणारे लोक, पण जे की आता नोकरी निमित्ताने, व्यवसाय निमित्ताने भारताबाहेर गेलेले आहेत, अशा लोकांची ही संघटना आहे. आम्ही वेगवेगळे ताई एकच मिनिट, काही काही लोकांचं डिस्टर्बन्स येतं, तर बाळू ऍडमिनिस्ट्रेटर थोडस कंट्रोल करा. यू कॅन म्यूट देम. गुड. गो अहेड. ओके, परफेक्ट. तर आमची ही संघटना आहे. आम्ही वेगवेगळे इनिशिएटिव्ह करत असतो आणि त्यामध्ये आमचे असंख्य व्हॉलेंटियर्स जे आहे ग्लोबल नगरी फाउंडेशनचे, ते त्यांचा अमूल्य वेळ देऊन आमचे सगळे इनिशिएटिव्ह पार पाडण्यात खूप मदत करतात. तेव्हा आमचे हे व्हॉलेंटियर्स हु आर आवर अनसंग हिरोज, त्यांना देखील आमचा मानाचा मुजरा. तर आजचा आपला कार्यक्रम, आपले प्रमुख स्पीकर प्रवीण दादा खताळ यांच्याविषयी ओळख त्यांची झालेलीच आहे. त्यांची ओळख लताताईंनी खूप छान पद्धतीने करून दिली. पण अजून एक महत्त्वाचा पॉइंट मी म्हणू इच्छिते की ते ही इज अ व्हेरी ॲविड रीडर. त्यांना वाचनाची देखील खूप आवड आहे आणि आय थिंक ह्या वाचनाच्या आवडीमुळे देखील त्यांना या जर्नीमध्ये खूप सपोर्ट फील झाला. तर आजचा आपला चर्चासत्राचा विषय असा आहे, सर्वायव्हिंग टू थ्रायव्हिंग. म्हणजेच नुसते जगण्यापासून ते भरभराटीचे जीवन जगण्यापर्यंतचा हा जर्नी जो आहे तो आपण डिस्कस करणार आहोत. या कार्यक्रमात मोस्टली आपला भर ह्याच्यावर असणार आहे की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन यामुळे कॅन्सर सारख्या टफ
टफ डिसीजचा देखील कोर्स तुम्ही किती व्यवस्थित आणि सक्सेसफुली तुम्ही तो बदलू शकता. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे जीवनशैलीमध्ये तुम्ही केलेले आमूलाग्र बदल. याविषयी आपले प्रवीण दादा हे आज बोलणार आहेत. जसं हिस्टॉरिकली म्हटलं जातं की लेट दाय फूड बी दाय मेडिसिन. म्हणजेच दाय म्हणजे तुमचं, म्हणजे तुमचं अन्न, तुमचा आहार हा तुमचे हा हे तुमचं औषधासारखं त्यांनी काम केलं पाहिजे. म्हणजेच असाच आहार घ्या की ते तुमचं मेडिसिन झालं पाहिजे. आणि या उक्तीप्रमाणे आपल्या प्रवीण दादांनी खूप त्यांच्या आहारामध्ये बदल केले आणि ते आम्ही जाणून घेण्यास खूप उत्सुक आहोत. तर विदाउट एनी फर्दर ड्यू आय थिंक आपण आपला हा कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर दादा तुम्ही तुमचं स्क्रीन शेअर करता का? हो. कॅन एव्हरीवन सी माय स्क्रीन? नाही, स्क्रीन नॉट. तुमचं शेअरिंग आहे. हा. फक्त काय करायला लागेल ना, त्याला पिन करा सगळ्यांनी, म्हणजे मग ते मध्ये जर कोणी आलं वगैरे तर येणार नाही डिस्टर्बन्स. सो यू कॅन पिन द स्क्रीन. Yeah, so basically all the participants need to pin the screen which shows the presentation. परफेक्ट. आय थिंक ते पिन झालेलं आहे. Okay. So I can get started, right? येस. Thank you, Kajal Tai. Thank you, Lata Atya. सगळ्यात पहिले तर I wanted to thank Global Nagari group for हे एनेबल करण्यासाठी हे डिस्कशन. काल जसं वर्ल्ड कॅन्सर डे होता, आज वसंत पंचमी आहे. इट इज द डे ऑफ नॉलेज आणि नॉलेज डझंट हॅव मेक एनी सेन्स अनलेस इट इज शेअर्ड. तर त्या मी एका पर्टिक्युलर मागच्या 3 वर्षापासून एका पर्टिक्युलर एलिमेंट कॅन्सरनी अफेक्टेड होतो. आणखीन ही स्टोरी खरी चालू होते 2019 तारखेमध्ये. इट स्टार्टेड इन मार्च. आणखीन त्याच्या अगोदरची एक थोडीशी बॅकड्रॉप देतो की मी ऍज लताताईंनी सांगितलं तसं मी ऍक्सेंचर मध्ये होतो, डेलॉइट मध्ये होतो, TCS मध्ये, टेक महिंद्रामध्ये. पूर्ण फोकस हा माझा करिअर वरती होता. मिड 40s मधला टिपिकल कॉर्पोरेट पर्सन सारखं लाईफस्टाईल होतं. माझी लाईफस्टाईल अशी होती की मी माझे खूप मित्रांना भेटणं, ड्रिंक करणं, स्मोक करणं, मजा करणं आणि खूप काम करणं, जिमलाही जाणं. सो बरेच अशा गोष्टी मी करत होतो. विदाउट नोईंग आय वॉज ऍक्च्युली पुटिंग माय बॉडी अंडर ट्रिमेंडस स्ट्रेस. आणि हे मला माहिती आहे की बरेच आपले डे टू डे प्रत्येकाच्या लाईफस्टाईल मध्ये हे इन्ग्रेडियंट जे मी सांगितले ते असतातच आजकालच्या जगामध्ये. तर त्यामुळे आणि वी हॅव टू रिमेंबर दॅट इन टुडेज टाइम 100 years बॅक जे प्रदूषण होतं, जे केमिकल्स होते, प्रमाण होतं केमिकल्सचं हवेमध्ये, आपल्या डे टू डे युजच्या गोष्टींमध्ये, त्याचा आज मध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. तर आपल्या बॉडीचे जे लिमिटेशन आहेत ते सगळे बाहेर येतात आणि ठळक होतात ऍक्च्युली. आणि क्रॉनिक रोग हे सगळ्यांना कुठे ना कुठेतरी टच करत असतात. आता मी काही स्टॅटिस्टिक्स देतो आणि ते ऍक्च्युली काही बरेच स्केरी आहेत, पण हे दे आर पब्लिश्ड बाय वर्ल्ड कॅन्सर असोसिएशन, अमेरिकन कॅन्सर असोसिएशन अँड सो ऑन. ऍज ऑफ टुडे 1 in every 2 मेल्स ह्यांना कॅन्सर होण्याची शक्यता आहे लाईफटाईम मध्ये. 1 in every 3 फिमेल्स. ब्रेस्ट कॅन्सर हे लंग कॅन्सरला सरपास केलेलं आहे इन द करंट इयर. आणि अजूनही जरी कॅन्सर हे सगळ्यात मोठं आता एलिमेंट असलं तरी त्याचं काही सोल्युशन नाहीये. आणि द ओनली ऑप्शन लेफ्ट नाव इज टू प्रिव्हेंट इट दॅन टू गो थ्रू व्हॉट आय वेंट थ्रू ऍक्च्युली. सो माझा मेन फोकस तोच असणार आहे या डिस्कशन मध्ये. सो आय स्टार्ट विथ दॅट. 2019 मार्च मध्ये
मी एक दिवस दाढी करत होतो, सकाळी ऑफिसला जाण्याची तयारी होती. छातीवरती एक गाठ दिसली आणि मला असं वाटलं की गाठी तर आपल्याला सगळ्यांनाच होतात बॉडीवर इकडे तिकडे, काही महत्वाचं नसेल तरी एकदा बघून घ्यावं. माझ्या बायकोला राणीला पण मी सांगितलं की राणी अशी अशी गाठ दिसते. ती म्हणाली डॉक्टरांना दाखवून घे प्रवीण. डॉक्टरांकडे गेलो 10-15 दिवसानंतर. डॉक्टर पण म्हणाले काही खास दिसत नाहीये, पण तरी एकदा आपण अल्ट्रासाऊंड करून बघू, काही सिरियस असेल तर कळेल आपल्याला. तुम्ही म्हटलं काय हरकत नाही आणि अल्ट्रासाऊंड केलं. अल्ट्रासाऊंड मध्ये मला सांगितलं बायोप्सी करून घ्या, कारण त्याचं जे टेक्स्चर आहे तुमच्या गाठीचं आणि साईज जी आहे ती जरा सस्पिशियस वाटते. मग मी गेलो, आपलं बायोप्सी केली. बायोप्सीचा रिझल्ट मला साधारण 1 आठवड्यानंतर मिळाला. तर पूर्ण राईट फ्रॉम द डे मी जेव्हा ती गाठ नोटीस केली तेव्हापासून रिझल्ट येईपर्यंत साधारण 3 आठवडे सस्पेन्स मध्ये गेले. आणि बायोप्सी नंतर मला रिझल्ट आला की प्रवीण तुला तुझं जी गाठ आहे ती कॅन्सरस आहे. कॅन्सरस म्हटल्या मला एकदम भीती वाटली. खूप घाबरलो मी की आता मी काय करू. कॅन्सर नावानीच सगळेच घाबरतात आणि आपल्या सगळ्यांच्या फॅमिलीज मध्ये, रिलेटिव्ह मध्ये, फ्रेंड्स मध्ये असे कोणी ना कोणीतरी असतं ज्यांना कॅन्सर असतो किंवा आपण ऐकलेलं असतं. तर हा रोग असा आहे की जोपर्यंत आपल्याला होत नाही तोपर्यंत आपल्याला वाटतं की मला त्याचं काही टेन्शन नाहीये, पण जेव्हा होतो तेव्हा काय करावं हे सुचतच नाही अजिबात. आणि माझी पण सेम अवस्था होती. मी एकदम घाबरलो. डॉक्टर कोणत्या डॉक्टरांना आता दाखवायचं, कारण माझ्या डॉक्टरांकडे मी गेलो तर ते म्हणाले प्रवीण तुझं कॅन्सर स्पेसिफिकली मेल ब्रेस्ट कॅन्सर म्हणून आहे. इट इज अ व्हेरी रेअर टाईप ऑफ कॅन्सर आणि ते मी तरी कधीच कोणची केस हँडल केली नाहीये किंवा बघितली सुद्धा नाही. तर मी म्हणालो मग डॉक्टर आता मी काय करू. तर ते म्हणाले आपण शोधू डॉक्टर तुझ्यासाठी. आणि माझ्या समोर ते गुगल करायला चालू केलं त्यांनी. मी घाबरलो. मी म्हणलो आता काय खरं नाही आपलं. म्हणजे घरी आलो आणि घरी आल्यावरती माझा मी एका लेडीकडनं टिफिन घ्यायचो. तर त्या टिफिन घ्यायला मी त्यांच्याकडे गेलो तर ती लेडी मला सांगू लागली की जेव्हा आमचेच एक रिलेटिव्ह आणि लांबचे फ्रेंड अँड रिलेटिव्ह त्यांच्याकडे ते डब्बा पाठवायचे जेव्हा त्यांना ब्रेस्ट कॅन्सर झाला होता म्हणून. तर मी म्हंटलो हो का. आणि तोपर्यंत मला माहितच नव्हतं की त्या रिलेटिव्हना पण ब्रेस्ट कॅन्सर झालाय. तर मग मी त्यांना संपर्क केला. तर म्हणजे इन्सिडेंटली आय केम टू नो दॅट देर वॉज समवन हू हॅड अ सिमिलर प्रॉब्लेम लाईक माइन. त्यांना मी कॉन्टॅक्ट केला. मग त्यांनी मला डॉक्टरांचा कॉन्टॅक्ट दिला आणि मग मी डॉक्टरांकडे गेलो. आता टिपिकल हे सगळ्यांबरोबर हेच होतं की आपल्याला कधी काही रोग झाला की आपण स्वतः त्या प्रॉब्लेमचं अनालिसिस काही करत नाही. आपण एक्सपर्टकडे जातो, आपण डॉक्टरकडे जातो किंवा गाडीला प्रॉब्लेम झाला तर मेकॅनिककडे जातो. तर मी तसं डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टर खूप चांगले डॉक्टर, वेल नोन डॉक्टर इकडे पेन्सिल्व्हेनिया एरियामधले. त्यांनी मला सगळं समजवलं आणि सांगितलं की प्रवीण तुझी सर्जरी करावी लागेल आपल्याला. आणि सर्जरी केल्यानंतर तुझा स्टेज आहे स्टेज 2. तर इट इज अन अर्ली स्टेज आणि तुझं वय पण जास्ती नसल्या कारणाने तू हे बीट करू शकतोस. तर मी म्हटलं हरकत नाही. आणि वी वेंट थ्रू द सर्जरी. आणि सर्जरी मे मध्ये केली आम्ही. सर्जरी झाल्यानंतर सगळं काही ठीक होतं. मी परत माझ्या लाईफस्टाईल मध्ये गेलो. परत मित्रांना भेटणं, हेवी एक्सरसाइजेस करणं, आणखीन रात्री बेरात्रीपर्यंत कामं करणं, विकेंड्सला पार्ट्या करणं, हे चालू होतं. आणि कारण मी डॉक्टरकडे गेलो, माझा प्रॉब्लेम आउटसोर्स केला त्यांनी सॉल्व्ह केला प्रॉब्लेम आणि परत आय वेंट बॅक टू माय लाईफस्टाईल. 2020 साली साधारण एप्रिल म्हणजे 1 वर्षानंतर बघितलं तर परत एक छोटीशी गाठ दिसली. परत डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टर म्हणाले काय हरकत नाही, आपण सर्जरी करू, ते काढून टाकू आणि तुला परत औषध घ्यायला लागेल. तर यावेळेस मी जरा आय हॅड बिकम स्मार्टर, सो आय थॉट सो म्हणजे. आणि मी डॉक्टरांना म्हणालो की डॉक्टर मी काही पथ्य पाळले पाहिजेत का. अनफॉर्च्युनेटली हे ग्लेअरिंग गॅप दिसली मला की बरेचसे खास करून अमेरिकेत मधले डॉक्टर आहेत ते
तुम्हाला क्लिअरली सांगत नाहीत डाएट बद्दल किंवा बाकीच्या गोष्टींबद्दल. अप्रोच असा असतो की आपण प्रॉब्लेम आहे त्याला सॉल्व्ह केला पाहिजे सर्जरीनी, रेडिएशननी किंवा किमोथेरपीनी. आणि त्याच सेम डायरेक्शन मध्ये ते म्हणाले की आपण सर्जरी करू आणि प्रवीण तुला त्यानंतर रेडिएशन घ्यावी लागेल, कारण आपल्याला वी हॅव टू मेक शुअर की ते स्प्रेड होणार नाही परत. मी म्हटलं हरकत नाही. सर्जरी केली, सेकंड सर्जरी झाली, रेडिएशन सुद्धा झालं, आणि ते झाल्यानंतर परत मी माझ्या लाईफस्टाईलमध्ये परत गेलो. आता लाईफस्टाईल परत चालू होतं आपलं, भरपूर काम, पार्ट्या, आणखीन सगळं. आणि तेव्हा कोविड हे जोरावर होतं. साधारण फेब्रुवारीमध्ये मला ब्रीदिंग प्रॉब्लेम व्हायला लागला. एक्झॅक्टली 1 इयर बॅक, 14 फेब्रुवारी 2021 मध्ये मला आठवतं त्या दिवशी मुलांनी काहीतरी जेवण बनवलं होतं आणि म्हणाले की तुम्ही दोघं आई बाबा तुम्हाला आम्ही पार्टी देऊ. आणि त्यांनी काहीतरी कुक वगैरे केलं होतं आणि आम्ही वी वर जस्ट सिटिंग अँड हॅव्हिंग डिनर, आणि मला एकदम अनइझी फील झालं. वरती जाऊन झोपलो. 4-5 दिवस झाले. मग PCR टेस्ट केली, पॉझिटिव्ह आली, कोविड आहे असं त्यांनी सांगितलं. काही ब्रीथ करायला होत नव्हतं. सो ब्रेथलेसनेस खूप हेवी होती. एक माळा सुद्धा चढता येत नव्हता. हळूहळू ते एवढं ऍग्रवेट झालं की मला अजिबातच ब्रीथ करता येत नाही, करू शकत नव्हतो. मग डॉक्टरांकडे गेलो, फोन केला डॉक्टरांना. डॉक्टर म्हणाले प्रवीण एक सिटी स्कॅन करून घे, जस्ट टू बी शुअर की काही प्रॉब्लेम तर नाहीये. अनफॉर्च्युनेटली इकडे सिटी स्कॅन्स लगेच होत नाहीत अमेरिकेमध्ये. त्यांना प्रायर ऑथरायझेशन लागतं, 2-3 आठवडे लागतात त्याच्यामध्ये. आणि माझी स्टेट अशी होती की मी 2-3 आठवडे थांबूच शकत नव्हतो. म्हणून मी इमर्जन्सी रूम मध्ये गेलो, आणि इमर्जन्सी रूम मध्ये मला तिकडे गेल्या गेल्या त्यांनी सांगितलं की प्रवीण तुमचा पूर्ण लंग कोलॅप्स झालेला आहे, तुम्ही त्या कारणाने तुम्हाला ब्रीथ करता येत नाही. आणि त्यांनी मला सिटी स्कॅन आणि इमेजेस दाखवले की साधारणपणे पूर्ण लंग मध्ये पाणी भरलं होतं, प्लुरा ज्याला म्हणतो आपण तिकडे. तर लंग इन्फ्लेट व्हायला जागाच नव्हती. आता ते झाल्यानंतर मी एकदम घाबरलो, परत काय करायचं कळेना. ते म्हणाले काय घाबरू नका, आपण पाणी ड्रेन करू अँड देन यू शुड बी फाईन इन अ फ्यू डेज. पाणी ड्रेन केलं, साधारणपणे 3.5 लिटर फ्लुइड बाहेर निघालं होतं त्यावेळेस. आणखीन ते फ्लुइड त्यांनी पाठवलं टू द लॅब्स टू अॅनलाइज की काय झालंय, त्या पाण्यामध्ये काय कंटेंट आहे. आणि त्यांना कळालं की त्याच्यामध्ये कॅन्सर एलिमेंट्स आहेत म्हणून. आता जेव्हा कॅन्सर एलिमेंट्स आहेत हे कळाल्यानंतर लगेच त्यांनी माझं पेट स्कॅन केला आणि त्यांना कळालं की हे आता माझं जे कॅन्सर होतं ते परत आलंय, आणि ते इट हॅज स्प्रेड टू माय लिम्फ नोड्स, टू माय thorax, टू माय इसोफिगस. माय लंग्स वर कम्प्लिटली अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ कॅन्सर, आणखीन इवन माय बोन्स. सो या 5-6 जागेंवरती माझं कॅन्सर स्प्रेड झालं होतं. आणखीन म्हणजे अशी मेंटल स्थिती झाली होती की आता काय करावं काय नाही. आणि डॉक्टरांना मी विचारलं की माझे जे डॉक्टर होते त्यांना की डॉक्टर माझे चान्सेस काय आहेत. तर डॉक्टर मला म्हणाले प्रवीण 6 महिने असू शकतात किंवा 1 वर्ष असू शकतो तुझ्याकडे. ते ऐकून एकदम धस्स झालं. आय स्टार्टेड क्राईंग ऍक्च्युली. आणखीन वेड्यासारखा रडायला लागलो मी. काय करू नाही काय नाही करू कळेना. सगळ्यात पहिले मुलांची आणि बायकोची भीती होती की आता त्यांचं कसं होणार माझ्यानंतर. तर बिंग अन इंजिनियर सोल्युशन असं निघालं की सगळ्यात पहिले तर बँक अकाउंट्स मध्ये तिला लगेच मी ऍड करून घेतलं पाहिजे. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे एक विल बनवलं पाहिजे, म्हणजे माझं जे काय मी आतापर्यंत थोडीफार पुंजी जमा केली आहे ती सगळ्यांना मिळाली पाहिजे म्हणून. आणि द मोमेंट तर दुसऱ्या दिवसापासून आम्ही डॉक्टर वेगळ्या वेगळ्या लॉयर्सना भेटायला लागलो आणि बँकेत गेलो. आणि दररोज येऊन मग मी रडायचो, कारण मला हेल्पलेस वाटत होतं एवढं. मी काहीच करू शकत नाही असं वाटत होतं.
आणि एक दिवशी हे 2-3 दिवस चाललं साधारण. आणि मग एक दिवशी राणी ती मला, मी रडत होतो, तिने एकदम मिठी मारली आणि म्हणाली की प्रवीण, सगळं काही संपलं नाहीये, आणि संपायचंच असलं असतं तर तुला इकडे ठेवलंच नसतं देवानी. ह्याचा अर्थ देर इज अ रिझन वाय यू आर स्टील अलाइव्ह. आणि ते ऐकून माय होल पर्स्पेक्टिव्ह चेंज. ऍक्च्युली दॅट वॉज द टर्निंग पॉइंट रिअली. आणि ते झाल्या आम्ही दोघांनी ठरवलं की आपण प्रयत्न करायचा आता ह्याच्या पुढे. वी हॅव टू चेंज द वे वी अप्रोच दिस. आणि ते खूप अवघड असतं तेव्हा, कारण तुमच्या समोर तुम्हाला फक्त डिस्पेअर आणि नेगेटिव्ह गोष्टीच दिसत असतात, पण त्याच्या पलीकडे बघणं हे ही एक प्रोसेस आहे खरं. दरवेळेस दररोज स्वतःला आठवण करत राहणं की नाही, आज मला काय करायचं. तर आणि गमतीची गोष्ट आणि खूप सुरेख गोष्ट जी झाली आहे की असे जेव्हा गोष्टी प्रत्येकाच्या लाईफमध्ये होतात, आपण ह्युमन बिंग्स ती सिच्युएशन कंट्रोल करण्याचा पूर्ण एफर्ट मारतो, पण खरी कंट्रोल करण्याची गरज नसते. कारण आणि ही गोष्ट म्हणजे मी एक्सप्लेन कितीही केली तरी ती कमीच पडेल. पण एक काहीतरी अशी शक्ती असते जी तुम्हाला गाईड करत असते, आणि आपल्याला न जाणता ते होत असतं. तर सगळ्यात पहिला जो थॉट राणी आणि मला आला की जे डॉक्टर तुला प्रवीण म्हणतायत 6 महिने ते 1 वर्ष, आणि आपण तर ठरवलंय आता की आपल्याला जगायचंय, तर आपल्याला डॉक्टर चेंज केले पाहिजेत. कारण ज्या डॉक्टरनी 6 महिने ते 1 वर्ष दिलंय, तो डॉक्टर सगळ्यात पहिले त्यांनी मनात गिव्हअप केलंय, तू नाही करू शकत. मग आम्ही सगळ्यात पहिले आता कुठे, मग डॉक्टर तर मागचे 2 वर्ष मला ट्रीट करत होते, मग कोणत्या डॉक्टरकडे जायचं हा परत प्रश्न आला. लकीली मला एका मित्राचा फोन आला, आणि त्याच्या मुलीला थोरॅटिक कॅन्सर झालं होतं त्यावेळेस. आणि त्यांनी पण सेम सिच्युएशन होती त्याची. त्यांनी डॉक्टर चेंज केले होते. म्हणजे ज्या दिवशी त्याच्या मुलीचं ऑपरेशन होतं त्याच्या एक्झॅक्टली त्याच दिवशी त्यांनी 5 मिनिटापूर्वी डॉक्टरला सांगितलं की नाही, मला ऑपरेशन नाही करायचं, आणि ही चेंज द एंटायर केअर टीम. तर मी त्याला विचारलं की अरे तू कसं केलंस. आमच्या गप्पांमध्ये म्हणजे मी त्याला, इनफॅक्ट आय हॅड नॉट इवन हंटेड हिम आउट, त्याचाच कॉल आला होता आपोआप. आणि हे मला थोडंसं मॅजिकल सुद्धा वाटलं. जेव्हा त्यांनी कॉल केला, लगेच त्यांनी सांगितलं की अरे प्रवीण, मी असं या डॉक्टरांकडे गेलो. मी आपल्या इकडे मेमोरियल स्लोन केटरिंग नावाचे वर्ल्ड फेमस कॅन्सर हॉस्पिटल आहे न्यूयॉर्कमध्ये, त्यांनी मला तिकडे रेफर केलं. आणि मी मग त्यांना कॉल केला. आणि मग कॉल केल्यानंतर त्यांनी माझे सगळे डिटेल्स घेतले आणि सांगितलं 24 तासामध्ये आम्ही तुम्हाला कळवू कोण डॉक्टर असेल, आणि तुम्हाला काही प्रेफरन्स असेल डॉक्टरचा तर तुम्ही सांगू शकता. मग मी शोधायला लागलो, तर मला त्यांच्या साईटवरनं आणि ह्याच्यावरनं कळायला लागलं की कोणते डॉक्टर स्पेशलाइज करतात माझ्या टाईपच्या कॅन्सरमध्ये आणि सिच्युएशनमध्ये. मी त्याच्यापैकी एक डॉक्टरांना सिलेक्ट केलं आणि त्यांचं नाव कळवलं मेमोरियल स्लोनला, आणि ते म्हणाले की हे नवीन पेशंट घेत आहेत, तर यू आर ऑल गुड. मग मी आमची पहिली मीटिंग सेट झाली. आता त्यावेळेस एक मोठा इम्पॉर्टंट चेंज आणखीन झाला की मागचे जे 2-2.5 वर्ष होतं, माझा एक्सपिरियन्स काय होता की मी डॉक्टरकडे जायचो, डॉक्टरला प्रॉब्लेम माझा द्यायचो, आणि मग डॉक्टर अँसर सांगायचं, आणि मी माझा परत कामाला लागायचो माझ्या जुन्या लाईफस्टाईलमध्ये. पण आता सिच्युएशन अशी होती की आय कुडंट गो बॅक टू माय सिच्युएशन. आय रिअलाइज दॅट की प्रवीण, दिस इज, यू कॅनॉट आउटसोर्स युअर प्रॉब्लेम टू अ डॉक्टर. यू हॅव टू टेक चार्ज ऑफ युअर लाईफ. आणि दॅट इज द टाइम वेन मी जेव्हा डॉक्टरकडे गेलो, मी स्वतःही बरंच, आणि आपला मेन सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन इज गुगल आणि युट्यूब, तर मी युट्यूब करायला लागलो. तर मला एक डॉक्टर विश्वरूप चौधरी नावाचे एक DIP डाएट ते रेकमेंड करतात, त्यांचा एक व्हिडिओ दिसला ज्याच्यामध्ये ते स्टेज 4 कॅन्सर पेशंटसाठी they were giving some dietary न्यूट्रिशन बेस्ड ऍडवाइस. मला न्यूट्रिशन आणि डायटिंग बद्दल काहीच माहिती नव्हतं. मला
आपल्या ह्युमन बॉडी बद्दल काहीच माहिती नव्हतं. दिस वॉज एक्झॅक्टली 1 year बॅक. तर मी ठरवलं की मी आता रिसर्च करणार ह्याच्यामध्ये, पण मला कुठे रिसर्च करायचं हेही माहित नव्हतं. लकीली योगायोगाने माझा एक मित्र झरीर पटेल त्याचं नाव, एखाद्या वेळेस असेल सुद्धा कॉलमध्ये, त्यांनी मला कॉल केला आणि म्हणाला की प्रवीण, मला कळालं तुला असं असं झालेलं आहे, मी तुझ्याबरोबर तिकडे US मध्ये नाहीये, पण तरी म्हणजे मी तुला डॉक्टरकडे घेऊन जाणं किंवा घरामध्ये काही मदत करणं हे मी करू नाही शकत, कारण मी इंडियात आहे. पण तरी तो पण माझ्यासारखा इंजिनियरच. तो म्हणाला मी एक काम करू शकतो, मी तुझ्यासाठी रिसर्च करू शकतो कॅन्सरचा. आणि ही स्टार्टेड रिसर्चिंग फॉर मी, आणि दॅट वॉज द स्टार्ट रिअली. आम्हाला हळूहळू मग त्यांनी मला एका न्यूट्रिशनिस्टना इंट्रोड्यूस केलं, ओंकार चिंचोळकर नावाचे. त्यांचं ओमफिट नावाचं लाईफस्टाईल कंपनी आहे. आणि ओंकारनी ही कॅन्सर पेशंट्स असे स्टेज 4 वाले कधी एक्सपिरियन्स केले नव्हते, पण ओंकार आणि झरीर दोघांना एवढं इंटरेस्ट की आम्ही डेली बसून कॉल्स करायचो आणि रिसर्च करायचो. मी काही पुस्तकं घेतले अबाउट कॅन्सर. ज्या लोकांनी कॅन्सर मधनं बाहेर आले त्यांचे पुस्तकं घेतले आणि ते वाचायला सुरू केले. आणि दॅट स्टार्टेड माय एंटायर इन्व्हॉल्वमेंट इन माय ओन हेल्थ. तोपर्यंत माझा इन्व्हॉल्वमेंट नव्हती, तोपर्यंत डॉक्टरकडे मी आउटसोर्स करत होतो प्रॉब्लेम. आता हे जेव्हा झालं तेव्हा नवीन डॉक्टरांकडे आमची पहिली अपॉइंटमेंट सेट झाली होती. त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की प्रवीण, तुझा ना जेनेटिक टेस्टिंग केलं पाहिजे एकदा, जस्ट बघायला की एक्झॅक्टली कॅन्सर कोणत्या टाईपचं आणि कशा टाईपचे म्युटेशन होत आहेत. आणि मी हे सेम टेस्ट अराउंड 2019 पण केलं होतं. आणखीन तेव्हा काही निघालं नव्हतं स्पेसिफिकली आयडेंटिफाईड, पण सायन्स इज डुईंग अमेझिंग डेव्हलपमेंट्स आणि ऍडव्हान्समेंट्स. आणखीन यावेळेस जेव्हा आम्ही केलं तेव्हा माझं एक्झॅक्ट जीन म्युटेशन त्यांना मिळालं. आणि मग ते म्हणाले, प्रवीण तुला आपल्याला टार्गेटेड थेरपीमध्ये टाकावं लागेल. तर एक क्लिनिकल ट्रायल सुरू होत होता. त्यांनी मला त्या क्लिनिकल ट्रायलमध्ये मी एनरोल झालो, आणि विच वॉज स्पेसिफिक टू माय टाईप ऑफ कॅन्सर. आता हे करता करता मला डॉक्टर म्हणाले की प्रवीण, 1 महिन्यासाठी ना तू जे काही मेडिकेशन घेतो ते सगळं बंद कर. आणि ते बंद केल्यानंतर आपण, कारण ट्रायलचं रिक्वायरमेंट आहे की आम्हाला एक बेसलाईन रिडिंग घ्यायला लागतात तुमचे पहिले बॉडीचे, पण तेव्हा तुम्ही काही इन्फ्लुएन्स ऑफ एनी मेडिकेशन नसले पाहिजे. तर त्यामुळे त्यांनी मला 5 आठवडे पूर्ण मेडिकेशन थांबवायला सांगितलं. आणि मी तोपर्यंत माझं डाएट आणि न्यूट्रिशनिस्ट ओंकार बरोबर आणि त्याची टीम तेजस, आणखीन झरीर, आम्ही तिघं रिसर्चही करत होतो. तर आम्ही स्वतःवर मी प्रयोग करायला चालू केले की मी डाएट एकदम चेंज करून सिंपल डाएट ठेवून काय होतं ते. 5 आठवड्यानंतर जेव्हा परत त्यांनी पुन्हा टेस्ट केले, त्यांना कळालं की 50% माझा कॅन्सर रिड्यूस झाला होता. So I was on no medication, I was on no treatment, and 50% of my cancer had disappeared. And only thing that I was doing was मी जे खात होतो त्याच्यावरती माझा फोकस होता. हे जसं मी बघितलं रिपोर्ट, तर माझ्या डोक्यामध्ये कुठेतरी एक लख्ख प्रकाश पडला की मी जे खातोय, जे मी स्वतःच्या बॉडीमध्ये टाकतोय, ते केवढं महत्वाचं आहे. आणि आजकालच्या जगामध्ये आपले लाईफस्टाईल एवढे डिस्टर्ब्ड आहे, आपण काय कन्झ्युम करतो काय नाही ह्याच्याकडे आपलं लक्षच नाही आहे. आपण टेस्ट ओरिएंटेड झालोय, मटेरियलिस्टिक मोडमध्ये झालो आहोत. आणि त्याच्यामध्ये जे आपल्याला आवडतं, जे चवीसाठी चांगलं असतं, त्याच्या पाठी आपण पळतो आणि मेन न्यूट्रिएंट्स आपले राहून जातात. आणि मग ते कॉम्पेन्सेट करण्यासाठी आपण गोळ्या घेतो आणि सप्लिमेंटच्या खाली, आणि मग ते सप्लिमेंट्स परत केमिकल्स असतात, त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात. सो वी कीप गिव्हिंग आवर बॉडी थिंग्स दॅट आर नॉट व्हेरी गुड फॉर इट. आता या पूर्ण जेव्हा मला कळालं की हे न्यूट्रिशननी फरक पडतोय, तर मग देन द नेक्स्ट थॉट वॉज की हाऊ कॅन आय, कॅन्सर हे 200 वर्षापूर्वी किती लोकांना होतं,
तर फार लोकांना नव्हतं किंवा कॅन्सर एक्झिस्टच करत नव्हतं. हे पण जाणवायला लागलं. तर काही पुस्तकांमध्ये वाचायला लागलो की 2000 वर्षापूर्वी आपले किंवा 20,000 वर्षापूर्वी आपले पूर्वज कसे राहत होते, ते गुफेत राहायचे, ते काय खात असतील, ते कधी खात असतील. ते एक कळालं की आपण इन टुडेज वर्ल्ड वी ओव्हर इट. आपण जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा आपण खातो, पण 20,000 वर्षापूर्वी तशी स्थिती नव्हती. जेव्हा भूक लागायची तेव्हा जेवण नसायचं, तेव्हा ते शोधायला जायचे बाहेर. हंटर गॅदरर्स होते, आयदर हंट करायचे किंवा गॅदर करायचे फूड, आणि ते पण प्लांट्स आणि अॅनिमल्स होते नुसते. देर वेअर नो प्रोसेस्ड फूड्स इन्व्हॉल्ड दॅट टाइम. इनफॅक्ट ग्रेन्सही नव्हते, फक्त प्लांट्स, फ्रुट्स, आणखीन अॅनिमल्स होते. तर मग मी स्वतःवर एक्सपेरिमेंट करायला लागलो की मी पण असं जेवण का नाही खात. तर मग अँड राणी वॉज व्हेरी सपोर्टिव्ह. शी स्टार्टेड मेकिंग स्टीम्ड व्हेजिटेबल्स एव्हरी डे फॉर मी. कुठून तरी वाचून कळालं की क्रुसिफरस व्हेजिटेबल्स हे चांगले असतात. असं करता करता मी आय स्टार्टेड चेंजिंग माय डायट अँड दॅट वॉज द स्टार्ट. आता मी ऍक्च्युली दिस इज अन इम्पॉर्टंट पिवोटल पॉइंट. लेट मी नो इफ यू कॅन सी माय स्क्रीन. येस. येस. जसं जसं मी हे करायला लागलो तेव्हा मला जाणवायला लागलं की डाएट तर एक गोष्ट आहे, पण आपली खरी बॉडी जी आहे ना, ही सगळ्यात पहिली गोष्ट. ज्यांना पण कॅन्सर किंवा कोणताही रोग होतो, पहिली गोष्ट एक लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या बॉडीला सेल्फ हिलिंग केपेबिलिटी आहे. काही हो ना हो, तुम्ही त्याला राईट इनपुट दिले तर ती तुम्हाला राईट आउटपुट देईल. पण राईट इनपुट आहेत काय हे आपल्याला माहित नसतं. आणि बरेच वेळा आपण हे विसरतो की आपली बॉडी स्वतःला हील करू शकते. आपण ती आउटसोर्स करतो तो प्रॉब्लेम, ॲज आय सेड, टू द डॉक्टर और टू द मेकॅनिक और whoever. What we need to do is we have to first convince ourselves that this body can heal itself, one. And second is, our body is an energy generating machine. Everything in our body is related to energy. तर एनर्जी ही जी आहे ती कशी क्रिएट होते आणि कशी यूज होते हे सायन्स खरं कळणं फार महत्वाचं आहे. तर तुम्ही खरं बघितलं तर आपण आपल्या बॉडीमध्ये काय टाकतो. आपण जेवण टाकतो, विच इज फूड. आपण लिक्विड्स टाकतो, पाणी, कॉफी, चहा, दारू, जे काय असेल ते. आपण श्वास घेतो थ्रू आवर नोज. आपली स्किन सुद्धा ब्रीथ करत असते, ती लाईट ब्रीथ करते. सो सनरेज असतात इनपुट. हे महत्वाचे इनपुट्स आहेत तीन: फूड, लिक्विड्स अँड एअर. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बॉडीला रेस्ट करण्याची गरज असते, तर इट नीड्स स्लीप. सो दिस ऍक्च्युली, हे चार गोष्टी तुमच्या बॉडीची एनर्जी कंटेंट हे कंट्रोल करत असतात. हे जेव्हा मला कळालं तर मी म्हणालो की वाय नॉट आय गिव्ह द बेस्ट. तुमची गाडी आहे तर तुम्ही गाडीमध्ये सपोज फ्युअल टाकलं, पेट्रोल टाकलं तर ती गाडी चालते. तुम्ही पेट्रोलमध्ये मिश्रण केलं तर ती गाडी मिसफायर करू शकते किंवा त्याचं इंजिन सीज सुद्धा होऊ शकतं. तसंच आहे आपल्या बॉडी बरोबर, की तुम्ही त्या बॉडीला काय द्याल इनपुटमध्ये, आणि as long as you give it input in the purest form, you should get the right output. So what are those inputs? Only three: food, liquids, air. That's it. So if I can give it in the best form, then I should not, my input would be perfect. And given the fact that my body has an innate capability of healing itself, तर मग with the correct input बॉडी आपोआप ठीक व्हायला पाहिजे. हा कन्सेप्ट एकदा क्रिएट झाला माझ्या डोक्यामध्ये, तर त्यांना आय स्टार्टेड गोईंग आफ्टर इट. माझ्या एक लहानपणीपासून एक सवय आहे, मी थोडा एका गोष्टीच्या पाठी लागलो की मी वेड्यासारखाच पाठी लागतो. तर थँकफुली या सिच्युएशन मध्ये ती सवय माझी खूप कामामध्ये आली. न विसरता दररोज मी हे इनपुट प्युअरेस्ट फॉर्म मध्ये घ्यायला लागलो. पण आणखीन एक गोष्ट जी कळाली ती की जेवायला
दरवेळेस आपल्याकडे जेवण आजकाल अवेलेबल असतं, पण वी डोंट हॅव टू ईट ऑल द टाइम. यू हॅव, आणि बॉडी कशी असते की आपण एकदा त्याला काही दिलं, सपोज आज मी 8 वाजता सकाळी काहीतरी खाल्लं, उद्या परत खाल्लं 8 वाजता, तर तिसऱ्या दिवशी ते 8 वाजता तुम्हाला डिमांड करेल फूड, तुम्हाला भूक लागेल. तर हे काही सवयी जे आहेत ते आपल्याला स्वतः टाकले पाहिजेत. मी तेव्हा दीक्षित डाएट बद्दल वाचायला लागलो आणि ऐकायला लागलो, आणि मला कळालं की इंटरमिटंट फास्टिंग करण्याने ऍक्च्युली आपल्या बॉडीला सेल्फ हिलिंग कॅपेबिलिटी वाढते, इम्युनिटी वाढते. आणि आपल्या इवन एन्शियंट सायन्स ऑल्सो यूज टू से की फास्टिंग इज व्हेरी गुड. बरेचसे लेडीज आपल्या या ग्रुपमध्ये फास्टिंग करतात, हजबंडसाठी करतात, करिअरसाठी करतात, मुलांसाठी करतात. इट इज अ व्हेरी गुड हॅबिट ऍक्च्युली. So I started fasting as well. I started with a 16-8 fasting regime with pure inputs, आणि आय स्टार्टेड सीइंग द रिझल्ट. तर माझे रिझल्ट हळूहळू वाढत वाढत चांगले चांगले रिझल्ट यायला लागले. आता हे जेव्हा होत होतं तेव्हा मी म्हणालो मी आणि काय करू शकतो. तर दरवेळेस माझा हा प्रश्न असायचा की व्हॉट कॅन आय डू मोर. मी अगोदर जेव्हा एक्सरसाइज करायचो तेव्हा हेवी वेट्स करायचो, स्वतःला खूप बल्कअप करून घेतलं होतं. पण यावेळेस मी ठरवलं की मी कार्डिओ, बेसिकली आपला हार्ट शुड बी बीटिंग फाईन, माय बॉडी हॅज टू गेट द राईट अमाऊंट ऑफ फ्लेक्सिबिलिटी अँड एक्सरसाइज. मी डॉक्टरांना नेहमी विचारायचो, डॉक्टर मी वॉकला जाऊ शकतो का, धावायला जाऊ शकतो का. डॉक्टर म्हणाले हो. तर जसं जसं माझं ब्रेथलेसनेस कमी होत गेला तसं तसं मी वॉकिंग चालू केलं, आणि टुडे आय एम वॉकिंग ऑलमोस्ट 5 किलोमीटर्स एव्हरी डे, सॉरी रनिंग 5 किलोमीटर्स एव्हरी डे, अँड रन प्लस वॉक इज ऑलमोस्ट 8 किलोमीटर्स, 7 to 8 किलोमीटर्स. अच्छा, दुसरी गोष्ट, रेस्ट ही महत्वाची असण्या कारणाने 7 ते 8 तास झोप ही खूप महत्वाची होती. कारण तुम्ही जे काही इनपुट देताय बॉडीला ते बरोबर सगळ्या बॉडी पार्ट्सना मिळण्यासाठी इट हॅज टू गेट द राईट रेस्ट. सो आय स्टार्टेड स्लीपिंग 7 to 8 hours विदाउट फेल. ते झाल्यानंतर आणखीन एक जाणवलं की प्रवीण, फक्त बॉडीला इनपुट देणं आणि थोडी ऍक्टिव्हिटी करून होणार नाही. तर मी काय केलं पाहिजे. आणि तर मी एक पुस्तक वाचत होतो आणि त्याच्यावरनं आय रिअलाइज की आपलं जे माइंड आहे, आणि मी कधीच लाईफमध्ये योगा केलं नव्हतं, मी कधीच मेडिटेशन केलं नव्हतं. माझे आजोबा खूप करायचे, ते खूप वर्ष करायचे, ते 100 years जगले. पण मी त्यांच्याकडनं आय डिड नॉट रिअली माहीत असून सुद्धा ते इन्कॉर्पोरेट केलं नव्हतं माझ्या लाईफस्टाईलमध्ये. पण जेव्हा हे सिच्युएशन झाली तर आणि काय करू शकतो हे जेव्हा हा प्रश्न यायचा, तेव्हा मला एक ग्लेअरिंग गॅप दिसत होती की मी सारखा काहीतरी विचार करत राहायचो आणि सारखा काहीतरी निगेटिव्ह इमोशन्स मला किक करायचे इंटरनली, आणि मग त्यांच्यामध्ये मी गुंतलेला असायचो. आणि एनर्जीचा हा गेम आहे हे तर कळालं होतंच. तर मला एक कळालं की मी ओव्हर थिंकिंगमुळे आणि ओव्हर इमोटिंगमुळे माझा बरचसा एनर्जी लॉस होते. सो हाऊ कॅन आय रिड्यूस दॅट. आणि त्यावेळेस मग आय स्टार्टेड गेटिंग इन टू प्राणायामाज अँड मेडिटेशन्स अँड योगा. आणि हळूहळू बघता बघता मी काही पुस्तकं विकत घेतले, BKS अय्यंगारांचं लाईट ऑन योगा, काही ऑनलाईन कोर्सेस होते. कोविडच्या वेळेस सगळे ऑनलाईनच करायचे, योगाचे बरेच क्लासेस चालू झाले होते, ते पण मी करायला लागलो. पण मला फक्त क्लासेस करून योगा आसनं करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता, मला तो सायन्स पूर्ण समजण्याचा इंटरेस्ट होता. तर वाईल आय वॉज वर्किंग ऑन माय सेल्फ बॉडी वाईज, मी आय वॉज ऑल्सो स्टडिंग अ लॉट अँड रिसर्चिंग अ लॉट. आणि मी बरेचसे पुस्तकांचे नावं नंतर ठेवलेले आहेत, मी तुम्हाला दाखवीन ते. मी अर्ज करीन की तुम्ही सुद्धा, तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल, रीडिंग इज अ व्हेरी गुड हॅबिट, प्लीज रीड दोज बुक्स, इट विल हेल्प यू. आणखीन सो कमिंग बॅक, सो फायनली या स्लाइडवरनं तुम्हाला एक तर जाणवेल की एनर्जी ही वाईजली यूज केली तर तुमची हेल्थ आणि इम्युनिटी, तुमची बॉडी आपोआप तुम्हाला प्रॉपरली गाईड करेल. आता हे करतात असताना काय एक्झॅक्टली केलं पाहिजे आणि काय नाही हे तरी आपण थोडं डिटेलमध्ये गेलो तर इट मे हेल्प. तर मी फूड मध्ये बघितलं आणि ओंकार अँड हिज टीम ऍक्च्युअली गाइडेड मी अ लॉट. आणि आता तर बऱ्यापैकी आयडिया आलेली आहे की काय चांगलं आहे काय नाही.
रॉ व्हेजिटेबल्स ॲज आय सेड 20,000 वर्षापूर्वी आपले पूर्वज जसे खायचे ते रॉ प्लांट फूड खायचे. क्रुसिफरस व्हेजिटेबल्स एस्पेशली ब्रॉकोली म्हणा, ॲस्परेगस म्हणा, स्पिनेच, पालक ज्याला म्हणतो, केल, ब्रसेल्स स्प्राउट्स, हे सगळे कॅन्सर फायटिंग एलिमेंट्स खूप चांगले आहेत त्याच्यामध्ये. टर्मरिक म्हणा, काही स्पेसिफिक हर्ब्स लाईक टर्मरिक, अश्वगंधा, तुळसी, ते. ओमेगा 3 रिच फूड्स. ओमेगा 3 हे खूप महत्वाचे आहेत, कारण इन्फ्लेमेशनमुळेच कोणतीही हेल्थ डिसीज सिच्युएशन क्रिएट होतात. तर इन्फ्लेमेशन बॉडीमध्ये कमी ठेवण्यासाठी खूप पाणी पिणं गरजेचं आहे. आणि ओमेगा 3 रिच फूड्स म्हणजे फ्लॅक्सीड म्हणा, चिया सीड्स म्हणा, वॉलनट्स म्हणा, हे गोष्टी खाणं खूप महत्वाचं आहे. कार्बोहायड्रेट हे सगळ्यात मोठं किलर आहे, कारण शेवटी कार्बोहायड्रेट हे जेव्हा ब्रेकडाऊन होतं तेव्हा फायबर आणि शुगर मध्ये ब्रेकडाऊन होतं. आणि शुगर हे सगळ्यात डेंजरस गोष्ट बॉडीसाठी, एस्पेशली केन्ड शुगर. तर गुळ सुद्धा टू अ सर्टन एक्सटेंट अवॉइड केला पाहिजे. जेवढं होऊ शकतं तेवढं. आजकाल काही नॅचरल शुगर्स आहेत, स्टेविया किंवा मॉंग फ्रूट किंवा एरिथ्रॉल, ते जास्ती प्रेफरेबल आहेत. अँटीऑक्सिडंट गोष्टी खाणं फार महत्वाचं आहे. ते बेरीज मध्ये आहेत, व्हेजिटेबल ज्युसेस, स्मूदीज. आपण काय करतो, स्मूदी मध्ये व्हेजिटेबल्स कमी टाकतो आणि गोड फ्रुट्स जास्ती टाकतो टेस्टसाठी, कारण आपण वी आर स्लेव्स ऑफ टेस्ट. So we have to ensure that we get out of that mindset of being slaves of taste and do what is right for our body, which includes giving it natural plant and fruit based thing. तर स्मूदी मध्ये 80% व्हेजिटेबल्स आणि 20% फ्रूट ठेवला पाहिजे. बरेच वेळा ते उलट होतं. तर 80% व्हेजिटेबल्स मध्ये तुम्हाला मॅक्झिमम न्यूट्रिएंट्स मिळतात. पनीर, घी, चीज, बटर हे बरेच लोक, आता दिस इज डिबेटेबल, काही लोक म्हणतात चांगले नाहीत कॅन्सरसाठी, काही म्हणतात चांगले आहेत. मी स्वतः कन्झ्युम करतोय आणि मला काही प्रॉब्लेम जाणवला नाही त्यामध्ये. स्प्राउट्स, फिश, चिकन, अंडी, फ्रुट्स हे चालू शकतात. फ्रुट्स मध्ये फक्त हाय स्वीट फ्रुट्स अवॉइड केले पाहिजेत, मँगो, चिकू, तशा टाईपचे. आणि जे फूड्स नाही खाल्ले पाहिजेत ते म्हणजे कार्बोहायड्रेट रिच फूड्स. व्हेजिटेबल ऑइल्स मध्ये कुक करणं हे खूप धोक्याचं आहे, कारण त्याच्यामध्ये ट्रान्स फॅट्स खूप हेवी प्रकाराचे असतात. ओमेगा 6 आणि ओमेगा 9 हे खूप असतात. ओमेगा ऑलिव्ह ऑइल मध्ये त्यातल्या त्यात इट इज बेटर, बट इट स्टील हॅज ट्रान्स फॅट्स. सो आय वुड रेकमेंड की तुपामध्ये तुम्ही कुक करणं हे बेटर आहे. प्रोसेस्ड फूड्स, कॅन्ड फूड, पॅकेज्ड फूड, मैदा, हे तर प्लीज अवॉइड करा, केलं पाहिजे. रेड मीट म्हणजे बीफ, पोर्क किंवा मटण, हे पचायला आपली बॉडी हॅज नॉट बीन मेड टू डायजेस्ट दिस. बट अगेन दॅट इज डिबेटेबल, सम मे डिसएग्री. बट तरी त्याचं कन्झम्पशन लिमिट करा, इफ नॉट कम्प्लीट. मी तर काय केलं की मी लिक्विड मध्ये फक्त पाणीच प्यायचो आणि अजूनही फक्त पाणीच पितो मी. आता काही बाकी काहीच ज्यूस वगैरे पित नाहीत. बरेच वेळा मार्केटमध्ये ज्युसेस मिळतात, पण तुम्ही ते न्यूट्रिशनल फॅक्ट्स बघितले तर त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट कंटेंट किंवा शुगर कंटेंट खूप हेवी असते. आणि सो दोज मस्ट बी अवॉइडेड. अल्कोहोल्स आणि वाईन्स जरी कार्बोहायड्रेट कमी असले त्याच्यामध्ये, तरी ते कॉज इन्फ्लेमेशन in your body. They cause dehydration. इन अ वे ते जखम देतात तुम्हाला आतमध्ये इंटरनली. सो म्हणून ते अवॉइड करा किंवा लिमिट करा. तर फूड आणि लिक्विड यावेळी तुम्ही प्युरिफाय करू शकता. आणि मग शेवटी सन आणि एअर साठी जेवढं उन्हात बसू शकतात तेवढं बसा. सकाळचा वेळ खूप चांगला. कॉलमध्ये विकास काका पण आहेत, आणि त्यांनी मला सांगितलं होतं फार अगोदर, त्यांनी आणि योगेशनी, की सन मध्ये बसणं हेल्पफुल आहे. तो आय स्टार्टेड सिटिंग आउट इन द सन. प्राणायाम आज खूप हेल्प करतात ब्रीदिंगसाठी, आणि खास करून माझ्यासाठी खूप हेल्प केलं, कारण माझं लंग तर कोलॅप्स झाला होता. आणि आता 5 किलोमीटर धावणं हे म्हणजे इट इज अ ड्रीम कम ट्रू फॉर मी. सो इनफॅक्ट माय डॉक्टर हॅज टोल्ड मी की प्रवीण, तुझा लंग कम्प्लिटली फाईन आहे आता, आणि त्याच्यावरचे ट्युमर्स सगळे गेलेले आहेत, एकदम कमी झालेले आहेत, आणि ते कॅन्सरस
असण्याची संभावना कमी आहे एकदम, कारण सीटी स्कॅन आणि पेट स्कॅन्स मध्ये ते दिसत नाहीयेत आता कॅन्सरस. ऍक्टिव्हिटीमध्ये सूर्यनमस्कार हा करायला चालू केलं. पहिले तर जोर त्या सूर्यनमस्कारामधला जोर मारता येत नव्हता. आता मी साधारण 20-25 सूर्यनमस्कार दररोज करतो. चालायला लागलो, धावायला लागलो आणि मेडिटेशन्स करायला लागलो. 7 ते 8 तास झोपायला लागलो. दिस वॉज द एंटायर कम्प्लीट लाईफस्टाईल चेंज विच ऍक्च्युअली हेल्प मी ट्रिमेंडसली. पण हे सगळं केल्यानंतर झालं काय हे मी तुम्हाला जरा दाखवतो इकडे. आणि इफ यू कॅन सी द स्लाइड, एप्रिल मागच्या वर्षी माझं कॅन्सर मार्कर, जे बेसिकली एक टेस्ट आहेत ज्याच्याने किती प्रमाणाचं कॅन्सर तुमच्या बॉडीत आहे त्याचं एक इंडिकेशन असतं. माझं त्यावेळेस 0 to 31च्या आतमध्ये असलं पाहिजे CA 15-3 किंवा कॅन्सर अँटीजन 15-3 चा रिझल्ट. माझा 825 होता. म्हणजे माय बॉडी हॅड सो मच ऑफ कॅन्सर सेल्स इन देम दॅट इट वॉज ऑफ द चार्ट्स. 0 to 31 नॉर्मल रेंज आणि 825. तेव्हापासून तुम्ही बघाल लाईफस्टाईल चेंजमुळे 825 went to 400, 17 to 220 to 113, 86, 62, 60, 42, 40, 35. आणि काल on World Cancer Day, my doctor actually certified that I am completely cancer free. Thank you. It came to normal. आणि सेम थिंग CA कार्सिनो एम्ब्रियोनिक अँटीजन मध्ये. थँक्यू. फ्रॉम 44, 0 to 5 इज द एक्सेप्टेबल रेंज. 44 पासून ते आता मागच्या काही महिन्यापासून नॉर्मल रेंज मध्येच आहे. माझे ट्युमर सायझेस सीटी स्कॅन्स आणि पेट स्कॅन्स मध्ये कमी झालेले आहेत. इनफॅक्ट डिसअपिअर झालेले आहेत. डॉक्टर म्हणतात जे आहेत ते पण कमीच होत आहेत आणि ते कॅन्सरस नसण्याची जास्ती चान्सेस आहेत, कारण ते दे डोंट फाइंड एनी कॅन्सरस एलिमेंट इन दॅट. मी दररोज 5 किलोमीटर धावतो आहे. मी पहिले आयुष्यात कधीच एवढं हेल्दी फील नव्हतं करत, तेवढं हेल्दी फील करतो. अँड ऑल दिस हॅज हॅपन्ड बिकॉज ऑफ multiple things, which is amazing friends, such a supportive group like the GNF group, amazing relatives, my beautiful wife and my family, and finally because of all these things that we did, and because of my body, I have to thank my body for giving me that support which it needed throughout this entire journey. So माझं एवढंच म्हणणं आहे या on this day that of World Cancer, that please trust your body. It is always there with you. It will do the right thing for you, and trust it, give it the right input, and see the wonders that it can do for you. आणखीन काही इन्फॉर्मेशन आहे आणि जी फार महत्वाची आहे मला वाटतं, आणि ही तुम्ही शेअर करा प्लीज तुमच्या मित्रांबरोबर, तुमच्या रिलेटिव्ह बरोबर, किंवा जे कोणी तुम्हाला वाटतं जे कॅन्सर बरोबर झुंजतायत त्यांच्या बरोबर. आणि बाय द वे हे तुम्ही सुद्धा फॉलो करू शकतात, कारण आपल्याला प्रिव्हेंट करायचं आहे, फाईट करण्याची गरज नाही सगळ्यांना. प्रिव्हेन्शनसाठी हे खूप महत्वाचे आहे. सगळ्यात पहिले तर तुमच्या लाईफचं, हेल्थचं तुम्ही कंट्रोल घ्या, आउटसोर्स नका करू. डॉक्टर्स हे हेल्प करतीलच आणि करणारच. अमेझिंग फील्ड आहे, एवढे ऍडव्हान्समेंट्स होत आहेत मेडिसिन मध्ये, हेल्थ केअर मध्ये, की इट विल ओनली हेल्प. बट ऑल आय एम सेइंग इज, while the doctors will do their job, you have to do your job of taking control of your life and health. नॅचरल जेवढं होऊ शकतं तेवढं नॅचरल आणि हेल्दी फूड खा. थोडंसं इंटरमिटंट फास्टिंग करा, खूप छान आहे. बायको तुमच्यासाठी करत असेल तर तुम्ही बायकोसाठी करा कधीतरी ते. आणि हर्ब्स अँड सप्लिमेंट्स घ्या, पण ते जेवढे नॅचरल असू शकतात ते घ्या. जसं मी म्हणालो, टर्मरिक हे खूप चांगलं आहे. यू कॅन टेक अश्वगंधा, तुळशी आणि बरेचसे आपले इंडियन हर्ब्स आहेत जे तुम्ही घेऊ शकता. खूप पाणी प्या. पाणी ऍटलिस्ट 2.5 ते 3 लिटर दररोज प्यायलाच पाहिजे प्रत्येकाने.
पाणी प्याल तर डिहायड्रेशन होणार नाही. बॉडी वेल हायड्रेटेड राहिली तर इन्फ्लेमेशन कमी होतं बॉडीतलं. ऍक्टिव्हिटी करा काहीतरी, योगा असो, प्राणायाम असो, जिम मध्येही जा, वेट्स पण उचला, पण अघोरी काही प्रकार करू नका प्लीज. आणि स्पिरिच्युअली कनेक्टेड राहा. यू कॅन ऑलवेज अननेसेसरी थिंकिंग जे आहे ते थोडं नियंत्रणामध्ये आणणं महत्वाचं आहे. आणि हे मला ऍक्च्युली इकडे पॉइंट करणं फार इम्पॉर्टंट आहे. आपली जी ह्युमन माइंड आहे ते 20,000 वर्षापूर्वी लोक जंगलात राहायचे. प्रेडेटरी थॉट्स यायचे की कोणीतरी आपल्यावरती हमला करेल, कोणतरी आपल्यावरती अटॅक करेल, म्हणून वी वेर ऑलवेज थिंकिंग की सर्व्हायव्हल मोडमध्ये आपण थॉट प्रोसेस चालत असते. पण आता आजकालचं जग असं आहे की आपण रिलेटिव्हली सेफ आहोत, आपण आपल्या घरी आहोत, सगळं कम्फर्टेबल आहोत. तर ते जे प्रेडेटरी थॉट्स आहेत प्रत्येकाचे ते एवढे नेसेसरी नाही आहेत. तर जे एक्सेसिव्ह थिंकिंग आहे त्याला कमी करा प्लीज. तुम्ही जेव्हा जास्ती थिंक करता तेव्हा ऑटोमॅटिकली ते कुठेतरी तुमच्या बॉडीमध्ये इट क्रिएट्स अन इमोशन, आणि वेन दॅट इमोशन यू फील इन द फॉर्म ऑफ केमिकल रश थ्रू हॉर्मोनल रश, दॅट टाइम इट इज स्टोर्ड ॲज अन एक्सपिरियन्स. तर प्रत्येक एक्सपिरियन्स हे तुमच्या मेमरीमध्ये स्टोर्ड असतं. अननेसेसरी थिंकिंगमुळे अननेसेसरी इमोशन्स इव्होक होतात, आणि अननेसेसरी इमोशन्स हे तुमच्या मेमरीमध्ये, बॉडीच्या मेमरीमध्ये स्टोर होतात, आणि मग कधी कधी न विचार करता सुद्धा ते ट्रिगर होतं. तर माझं म्हणून ही रिक्वेस्ट आहे की थोडंसं मेडिटेशन का, आणि मेडिटेशनसाठी काही परफेक्ट वे नाही आहे. फक्त एका जागेवर बसायचं आहे आणि एका कोणत्या तरी गोष्टीवरती आपलं ध्यान फोकस करायचं आहे. बरेच लोक ब्रेथवर करतात, आणि यू हॅव टू स्पेंड ऍटलीस्ट 10 to 15 मिनिट्स मिनिमम विथ युअर सेल्फ एव्हरी डे. एक महत्वाची गोष्ट या पूर्ण एक्सपिरियन्स मध्ये ही होती की सोशल सपोर्ट हे खूप महत्वाचं आहे. मी एक फेसबुक ग्रुप जॉईन केला होता, हिलिंग कॅन्सर नॅचरली. 17,000 लोक आहेत त्याच्यामध्ये, आणि एवढे माझ्यासारखेच खूप लोक आहेत ज्यांनी हेच गोष्टी जे मी इकडे सांगितलेले आहेत बरेचसे ते करतायत. आणि मी सुद्धा बरंचसं कॉन्ट्रीब्यूट करतो तिकडे, माझे एक्सपिरियन्सेस सांगतो, लोकही त्यांचे शेअर करतात. तुमचे जे कोणी रिलेटिव्ह फ्रेंड्स हे कॅन्सर नि अफेक्टेड असतील, आय वुड अर्ज देम टू यूज दीज सोशल प्लॅटफॉर्म्स अँड गेट इन टू सच ग्रुप्स. कारण सोशल सपोर्ट हे महत्वाचं आहे. अँड नॉट ओनली सोशल मीडिया सपोर्ट, बट आय एम ऑल्सो सेईंग सोशली तुमचे अवतीभोवतीचे लोकल किंवा आजकाल तर सगळं कनेक्टेड झालंय इंटरनेटमुळे. इवन पीपल इन इंडिया ऑर अक्रॉस द वर्ल्ड त्यांच्याशी कनेक्ट करा, आणि एक सोशल सपोर्ट घ्या सगळ्यांचा. लोक हेल्प करतातच, आणि मी बघितलंय लोक टिपिकली पीपल आर वेल मिनिंग अँड दे ऑलवेज वॉन्ट टू हेल्प अदर्स. सो दॅट हेल्प इज अवेलेबल फॉर एव्हरीवन. सो आय वुड अर्ज की कॅन्सर पेशंट्सनी सीक आउट केलं पाहिजे हेल्प, ओपनली बोललं पाहिजे. बरेच लोक बोलत नाहीत, टॅबूज वाटतात त्यांना की मला झालंय, मी कसं सांगू शकेन किंवा बोलू शकेन. सो प्लीज डोंट फील ऑकवर्ड अबाउट इट, टॉक अबाउट इट. आणखीन ते महत्वाचं आहे. आणि शेवटी प्रत्येक कॅन्सर पेशंटला एक कारण लागतं की वाय शुड दे लिव्ह. तो फाइंड स्ट्रॉंग रिझन्स फॉर लिव्हिंग, because that will keep you going, that will give you the strength to fight. That is what I saw in my own case. There was a strong reason to live, and by God's grace, I am here talking to all of you, sharing my experiences. तर हे मेन होतं सगळं. हे काही पुस्तकं आहेत ते कॅन्सर वरती आहेत, प्लीज रेकमेंड करा. हे सगळं मोस्ट ऑफ देम आर न्यूयॉर्क टाइम्स बेस्ट सेलर्स. खाली काही योगा, मेडिटेशन आणि सेल्फ हेल्पचे बुक्स आहेत जे खूप इन्स्ट्रुमेंटल आहे तुमच्या माइंड आणि इमोशन्सना कंट्रोलमध्ये आणण्यासाठी. So this was my story. Thank you for patiently listening to it. And Kajal Tai, over to you. Wow.
I'm so overwhelmed with gratitude, first of all. Pravin Dada, you have shared immense knowledge with us today. जर आम्ही सगळे हे विकत घ्यायला गेलो असतं हे सगळं नॉलेज, तर इट वुड हॅव कॉस्टेड अस सो मच मोर. आणि मेन म्हणजे टू रीच दॅट प्रॉपर रिसोर्स आम्हाला किती किंवा आजच्या आपल्या लिसनर्सला किती म्हणजे अगदी डोंगर चढून गेल्या इतपत एफर्ट्स घ्यावे लागले असते. तर तुम्ही ते इतकं छान कन्साइजली आम्हाला सगळं व्यवस्थित एका एका प्रेझेंटेशनमध्ये यू हॅव गिव्हन अस अ टन ऑफ नॉलेज. सो थँक यू व्हेरी व्हेरी मच फॉर डुईंग ऑल दिस. राईट. तुम्ही जेव्हा तुमची स्टोरी सांगताय तेव्हा इतकं मन भरून येतंय आणि ह्याच्यावरून एक मजरू सुलतानपुरी साहेबांचा एक लिहिलेला शेर आहे तो आठवतोय की मैं अकेला ही चला था मैं अकेला ही चला था जानिब ए मंजिल. जानिब ए मंजिल म्हणजे टुवर्ड्स माय मंजिल, टुवर्ड्स माय डेस्टिनेशन. मैं अकेला ही चला था जानिब ए मंजिल, लोग जुड़ते गए और कारवा बनता गया. वाह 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 वाह. Thank क्या you, बात thank है. you, thank you, thank you. व्हेरी नाईस. So, thank you for making us the part of this journey of yours. तुमचा हा कारवा जो तुम्ही म्हणजे आपला हा बनत चालला, इट्स अमेझिंग. सो थँक यू फॉर डुईंग दॅट. आता आपण प्रश्नांकडे जाऊया. क्विकली. तर आमच्याकडे पहिला आलेला प्रश्न तुमच्यासाठी दादा असा आहे की कॅन यू प्लीज गिव्ह अस अ वॉक थ्रू विथ युअर डेली रुटीन. हो, नक्की. मी थँक्यू ताई. हा खूप चांगला प्रश्न आहे ऍक्च्युली. कारण मी कुठेतरी वाचलं होतं की जेव्हा सगळ्यात पहिले एक अ थॉट क्रिएट्स अन ऍक्शन, अँड ऍक्शन क्रिएट्स अ हॅबिट, अ हॅबिट क्रिएट्स अ पर्सनॅलिटी, अँड अ पर्सनॅलिटी क्रिएट्स अ कॅरेक्टर. तर फार महत्वाचं आहे की जेव्हा आपण एक रुटीन क्रिएट करतो तर आपल्याला एक वी नीड टू हॅव अन आयडियल इन फ्रंट ऑफ अस की मला असं व्हायचंय. आणि तर माय रुटीन वॉज बेस्ड ऑन द फॅक्ट दॅट आय हॅड डिसाइडेड आय वॉन्टेड टू बी व्हेरी हेल्दी. सो आय सॉ माय सेल्फ एज बिंग हेल्दी इन माय माइंड. अँड त्याच्यासाठी मी टोटली 11 गोष्टी करतो आणि दे आर अक्रॉस दीज 4 एरियाज. द फर्स्ट थिंग इज मी उठल्या उठल्या मेडिटेट करतो साधारण 45 मिनिट्स. ते झाल्यानंतर मी माझे एक्सरसाइजेस सुरू करतो. मी योगा करतो आणि योगाचे आसनं करतो. ते झाल्यानंतर आय गो आउट फॉर रनिंग. रनिंग वरनं आल्यानंतर मी प्राणायाम करतो आणि प्राणायाम केल्यानंतर मी परत रात्री झोपायच्या अगोदर साधारणपणे अर्धा ते पाऊण तास परत मेडिटेट करतो, उठल्या उठल्या आणि झोपायला जायच्या पूर्वी. आणि टोटली या पूर्ण कार्यक्रमाला 4 तास लागतात कधी कधी, दररोजच रादर. पण मी एक पॅटर्न बनवलंय काम करताना सुद्धा कसं मध्ये आपण थोडासा हाऊ कॅन यू यूज युअर टाइम प्रॉपरली. सो व्हॉट आय डू इज आय यूज माय लंच टाइम. कारण मी लंच फास्टिंग मध्ये असल्यामुळे मी लंच टाइमच्या वेळेस प्राणायाम करतो ऍक्च्युली. आणखीन सकाळी सकाळी माझे योगा आणखीन हे सगळे होतात, काय म्हणतो आपण त्याला, मेडिटेशन. आणि रात्रीचं मेडिटेशन. सो आय हॅव द होल डे अँड इव्हनिंग इज द टाइम वेन आय रन. व्हेरी व्हेरी गुड. मी हा प्रश्न ह्याच्या अनुषंगाने आलाय की इट इज व्हेरी डिफिकल्ट फॉर पीपल to kind of fit it into your day, all these activities to be fit into a day when you are working full time. So thank you for giving us this walkthrough. I'm sure our listeners are really they are making notes of these points because I did. आणि काय होतं आपल्याला बऱ्याचदा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात, म्हणतात ना कळतं पण वळत नाही. तर ते वळण्याकरता इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू हॅव रोल मॉडेल्स लाईक यू. सो थँक यू फॉर शेअरिंग दिस विथ अस. थँक्यू. The next question that comes up is, what are some of the beneficial herbs and supplements that you use in this process? मी आहे ना त्यातल्या त्यात
व्हायटामिन टॅबलेट्स किंवा हे थोडंसं मी लांबच राहिलो, कारण मला कुठेतरी ते हे होतं की मी जेवढं नॅचरल जाऊ शकतो तेवढं गेलं पाहिजे. तर जे सप्लिमेंट्स मी वापरले ते टर्मरिक होतं, अश्वगंधा होतं आणि तुळशी, हे 3 सप्लिमेंट्स मी वापरले, हर्ब्स आणि सप्लिमेंट्स. आणखीन त्यातल्या त्यात मी ग्रीन टी भरपूर प्यायचो. ते खूप चांगलं आहे, कारण इट इज अँटी ऑक्सिडेटिंग, आणि फॉर कॅन्सर पेशंट स्पेसिफिकली त्याच्यामध्ये ECGC नावाचं एक पदार्थ आहे, जो ऍक्च्युली कॅन्सरला इनहिबिट करतो. तो लेट मी गिव्ह यू सम डिटेल ऑन इट अँड इट मे हेल्प पीपल. व्हॉट हॅपन्स इज, आपल्या कॅन्सर सेल्स ऍक्च्युली 2 गोष्टींवरती फीड करतात. एक आहे कार्बोहायड्रेट्स म्हणजे शुगर, आणि सेकंड आहे ग्लुटमिन नावाचा एक पदार्थ आहे, आणि तो पदार्थ हे बॉडी आपली नेहमीच कंझ्युम करते. म्हणजे प्रत्येक जेवणामध्ये ग्लुटमिन आहे. तुम्ही काहीही खाल्लं तरी त्याच्यामध्ये ग्लुटमिन असणार. तर प्रॉब्लेम हा होतो की कॅन्सर पेशंटनी मग काय खावं, कारण मी काहीही खाल्लं, जरी मी चांगल्या गोष्टी खाल्ले तरी ग्लुटमिन असणारच त्यामध्ये. कारण आणि द वे इट वर्क्स इज की वेन यू कंझ्युम एनी फूड, इट फर्स्ट गेट्स ब्रोकन डाऊन इन टू ग्लुटमेट, आणि दॅट गेट्स ऍब्सॉर्ब्ड बाय युअर ग्लुटमेज एन्झाइम्स अँड फॉर्म्स ग्लुटमिन. तर ECGC हा जो प्रकार मी सांगितला तो स्पेसिफिकली मास्क करतो आपल्या ग्लुटमेज एन्झाइम्सना. सो द क्रिएशन ऑफ ग्लुटमिन इज इनहिबिटेड इन अ वे, आणि दॅट इज वाय ग्रीन टी इज व्हेरी गुड. आय वुड अर्ज की सगळ्यांनीच ग्रीन टी जेवढं पिऊ शकता तेवढं प्या, आणि इट हॅज गॉट अ लॉट ऑफ अँटी ऑक्सिडंट्स एज वेल. Excellent, excellent. Thank you, thank you, thank you. आणि maybe या question's answer, it probably ties into the next question, which is uh, you mentioned about intermittent fasting, right? हो. तर what is your intermittent fasting schedule? म्हणजे when do you eat at night? When do you eat the next meal? What is the time span that goes between these two meals? A very important question, because there are quite a few Yeah. different opinions online, and we wanted to know what worked the best for you. Right. Me actually, I had started by doing a 16/8 intermittent fasting. हे पूर्वी चालू केलं होतं, आणि माझा एम असा होता की मला दिवसामध्ये एकच मील खायचं. मी अजून त्या एमला पोहोचलो नाही खरं सांगायचं तर. पण मी आता करंटली 19 ते 20 तास फास्टिंग करतो, आणि फक्त 4 ते 5 तासाचा विंडो आहे पूर्ण दिवसात ज्याच्यामध्ये मी जेवतो. तर माझा करंट विंडो इज, मी साधारण 3:30-4 वाजता संध्याकाळी फर्स्ट मील घेतो. तोपर्यंत मी काही खात नाही पूर्ण सकाळपासून 3:30-4 पर्यंत, आणि फक्त पाणी पितो. आय डोंट हॅव एनिथिंग एल्स. अँड देन आय हॅव माय लंच इन द दॅट इज, आणि तेच ते फोटो मी मगाशी दाखवला होता तो माझ्या लंचचाच आहे. हा जो फोटो तुम्हाला दिसतोय इकडे, this is my lunch, which is nothing but vegetables, paneer and a juice. This juice is beet, carrot and tomato juice. This I have at around 3:30, 4 o'clock. And then मग त्याच्यानंतर माझं डिनर हे साधारण 7:30 ते 8 वाजता मी करतो. सिमिलर फूड असतं, त्याच्यामध्ये फक्त अंड किंवा फिश असू शकतो फॉर प्रोटीन. Excellent. Thank you. Thank you for that insight. आणि just wanted to point this out ki maybe in the beginning when you started this schedule of your meals, तुम्हाला beginning मध्ये थोडा त्रास झालाच असेल, हो, right? हो, हो. Okay, so would you kindly quickly go over that point as well? शुअर शुअर. तसं आपण बघायला गेलो तर सगळेजण साधारण 9-9:30 पर्यंत जेवतात संध्याकाळच्या वेळेला, आणि मग सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा 7:30-8 पर्यंत आपण फास्टिंगवरच असतो. म्हणजे 10 तास तर फास्टिंग होतेच, बाय नॅचरली होते. तर फास्टिंग चालू करण्यासाठी मी काय केलं होतं, आय स्टार्टेड विथ 12 hours ऑफ फास्टिंग. तर मी असं ठरवलं की मी 9:30 वाजता जेवलो तर मग मॅक्झिमम जेवण संपलं माझं रात्रीचं 9:30, तर मी दुसऱ्या दिवशी 9:30-10 पर्यंत काही ब्रेकफास्ट खाणार नाही. तर दॅट इज हाऊ आय स्टार्टेड, विच वॉज इझी ऍक्च्युली, कारण तुम्ही फक्त 1-2 तास तुमचं हंगर कंटेन करताय.
आणि मग हळूहळू मी अर्धा तास पुढे ढकलायला लागलो. तसं 10:30चं 11 केलं, 11चं 11:30, 11:30चं 12. तर देन इट स्टार्टेड गेटिंग फ्रॉम 12 hours ऑफ फास्टिंग टू 16 hours. आणि आय डिड इट ग्रॅज्युअली, कारण तुमची बॉडी तुम्हाला लगेच इंडिकेशन देते. तुम्ही जेव्हा ते अर्धा तास पुश करायचा प्रयत्न करत, एकदम 4 तास पुश नका करू, हे माझं रेकमेंडेशन आहे. अर्धा तासच करा, कारण तेवढ्या बॉडीच्या ला सवय असते टू मॅनेज ऑर अकोमोडेट विदाउट गिव्हिंग यू एनी रिॲक्शन. सो बिकॉज इफ यू डू सडनली देन ऍसिडिटी वगैरेचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. माय रिकमेंडेशन इज हळूहळू करा. आणि ऍसिडिटीचं आणखीन एक गोष्ट, इन्फ्लेमेटरी फूड खाल्ले की ऍसिडिटी जास्ती होते, तर म्हणून ते अवॉइड केले की तुम्हाला फास्टिंगसाठी हेल्प होईल. ऍक्च्युली पाणी प्या खूप सारं, आणि इन्फ्लेमेटरी फूड कमी करा, कमी करा. आणखी ओमेगा 3 वाला फूड वाढवा, तो ऑटोमॅटिकली ऍसिडिटीचा प्रॉब्लेम जाईल आणि इट विल हेल्प यू इन युअर फास्टिंग. Great. Thank you. And just to reiterate what you had already said, antioxidant foods are equal to non-inflammatory food किंवा येस. सो जे तुम्ही आधी म्हटलात, जसं बेरीज आहेत, जसं बीट चा ज्यूस तुम्ही जो पिताय जेवणात, तर सो एनिथिंग डार्क कलर्ड फूड्स किंवा फ्रुट्स ते तुमचे अँटीऑक्सिडंट्स असतील. सो इनकॉर्पोरेट मोर in your diet, as Pravin Dada said. बरोबर. Great. Thank you for running us through that. The next question is, ह्यालाच अनुसरून एक प्रश्न आलाय की पण तुम्हाला मध्ये भूकच लागत नाही, पण आमच्या सारख्यांनी स्टार्ट केलं. आम्हाला मध्ये जेवणांच्या, त्या 2 जेवणांच्या मध्ये भूक लागली. तर व्हॉट डू यू थिंक इज अ व्हेरी आयडियल काइंड ऑफ स्नॅक? काही प्रश्न येतात सुद्धा आहेत, तर आय एम ऍक्च्युअली सीइंग देम अँड देयर आर लॉट ऑफ क्वेश्चन. I knew this would trigger a lot of questions. राईट. तर एक गोष्ट तर आहे की स्नॅक्स मधनं खावे असे वाटतात. मी मॅक्झिमम वेळेला बेरीज खातो, स्ट्रॉबेरीज, रास्पबेरीज, ब्लूबेरीज, किंवा दोज आर द बेरीज दॅट आय हॅव. I also have a lot of nuts. So the best type of nuts are walnuts, almonds, म्हणजे अक्रोड, बदाम, नंतर पेकॅन्स, पीनट्स, कधी कधी कॅश्यूनट्स सुद्धा चालतात, पण कॅश्यूनट्स खूप जास्ती खाल्ले तर त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट कंटेंट थोडं जास्ती आहे, तर खाताना थोडेसेच खा कॅश्यूनट्स, पण ते पण खाता येतात. तर नट्स इज अ व्हेरी गुड स्नॅक अँड बेरीज इज अनदर व्हेरी गुड स्नॅक. आणि जरी भूक लागली तर मी कधीतरी चीज क्यूब खातो, किंवा मग इवन आय हॅव, त्याला काय म्हणतो आपण, चिया सीड्स, ऑरेंज म्हणा, चिया सीड्स आर ऑल्सो गुड. फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स हे नेहमीच चांगले. ग्रीन टी घेऊ शकता तुम्ही चहा पिण्याच्या ऐवजी. मी तर चहा बंदच केलाय, चहा कॉफी, कारण त्याच्यानी पण इन्फ्लेमेशन होतं, पण ग्रीन टी इज व्हेरी गुड सबस्टिट्यूट. Very good. And that ties to two questions that are in the chat box. महेश दादा कोते आणि विठ्ठल दादा जंगले यांनी प्रश्न असा विचारलाय ऑन द सिमिलर लाईन्स की प्रोटीन किती इम्पॉर्टंट आहे. तुम्ही प्रोटीन पावडर घेतलीत का वेन यू वर डुईंग एक्सरसाइज? सिन्स दीज आर रिलेटेड क्वेश्चन्स, आय आस्क्ड इट नाव. या व्हेरी गुड क्वेश्चन. ऍक्च्युली मी जेव्हा अगोदर कॅन्सरच्या अगोदर मी जेव्हा हेवी एक्सरसाइजेस करायचो तेव्हा मी प्रोटीन पावडर्स घ्यायचो. आय डोंट रेकमेंड हॅव्हिंग देम नाव, बिकॉज आय फील की त्यांच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह आणि केमिकल्स असतात, आणि शेवटी ते दे आर नॉट नॅचरल इन एनी केस. तर तुम्ही नॅचरल प्रोटीन घ्या. प्रोटीन, अगेन दिस इज डिबेटेबल. सम पीपल वुड से की प्रोटीन इज व्हेरी इम्पॉर्टंट, बट आय वॉज टॉकिंग टू अ रिसर्चर जे मेमोरियल स्लोन केटरिंग मध्ये होते. त्यांनी मला सांगितलं की प्रवीण, प्रोटीन हे साधारण प्रत्येक माणसाला 40 ग्राम पर डे इज इनफ नॉर्मल पर्सनला. आता जे कोणी बॉडी बिल्डिंग किंवा जास्ती एक्सरसाइजेस किंवा हे करतात, म्हणजे मुलं असू शकतात, त्यांचं मेटाबॉलिझम हाय आहे, त्यांना जास्ती प्रोटीन लागतं. पण फॉर अ नॉर्मल पर्सन विथ अ रिझनेबली लो लेवल ऑफ ऍक्टिव्हिटी, around 40 grams is enough. So paneer is a very good source of protein.
egg is a very good source of protein. Fish is a very good source of protein. Paneer is the best actually for most of the folks who are vegetarians. आणि मग बाकीच्या गोष्टींमध्ये पण आहेत, म्हणजे जसं छोले म्हणतो आपण किंवा राजमा म्हणतो, त्याच्यामध्ये पण आहेत, डाळींमध्ये आहे. पण डाळीमध्ये कार्बोहायड्रेट पण खूप आहेत. तर वेन यू कन्झ्युम दोज, यू हॅव टू कीप द, while you're intaking proteins, you have to keep the carb content limited. Again, I want to highlight coming back to the question, that protein खूप खाणं हे ह्याची गरज नाहीये खरं स्पेसिफिकली. Okay, perfect. Thank you. Thank you for answering those questions. आणि नंतरचा प्रश्न असा आहे की while meditating, do you prefer listening to music or a specific tune? If yes, what is your favorite tune that you listen to every time you meditate? व्हेरी नाईस क्वेश्चन ऍक्च्युली, ब्रिलियंट क्वेश्चन. कारण मेडिटेटिंग हे चालू कसं करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच येतो. आणि मग मी गायडेड मेडिटेशन करू का मी एकाच जागेवर स्वतः बसून करू हा प्रश्न येतो. आयडियली मेडिटेशन विदाउट एनी डिस्टर्बन्स, एनी एक्सटर्नल डिस्टर्बन्स. तुम्ही डोळे का बंद करतात? कारण तुम्हाला काही सेन्सरी इनपुट नको असतो. आयडियली एनिथिंग, तो 5 सेन्सेस जे आहेत आपल्याला, आपण एका जागेवर बसतो जिकडे आपल्याला काही टच करणार नाही. तो टच हे आपण खात नाही त्यावेळेस, आपण डोळे बंद करतो म्हणून काही दिसत नाही आपल्याला, शांतता लागते आपल्याला आजूबाजूला म्हणून ऑडिटरी इनपुट नाही. असे आपण सगळे 5ही सेन्सेस आपण शट ऑफ करतो. So ideal way of meditation is that, but it may take time for someone to get to that situation. So I would recommend की तुम्ही गायडेड मेडिटेशन मी चालू करू शकता. मी स्वतः माझं सकाळचं जे मेडिटेशन असतं ते गायडेड मेडिटेशन आहे. त्याला मी चक्रा मेडिटेशन, एक आहे जो डिस्पेन्झा नावाचं, त्यांचं इकडे पुस्तकाचं पण दिलंय. त्यांचं एक मेडिटेशन आहे विच इज कॉल्ड ब्लेसिंग ऑफ द एनर्जी सेंटर्स, आणि ते युट्यूबवर पण अवेलेबल आहे. पण ते पुस्तक वाचून केलेलं बेटर, कारण त्याच्यामध्ये त्याचं सायन्स पण समजवलंय त्यांनी थोडंसं. आणि आपले चक्रा हे महत्वाचे आहेत, कारण शेवटी आपल्या बॉडीमध्ये बरेच ग्लँड्स असतात, पण 7 ग्लँड्स आर द मोस्ट इम्पॉर्टंट. सो वन इज युअर सेक्शुअल ग्लँड्स, युअर गॅस्ट्रोइंटेस्टिनल ग्लँड्स, युअर थायमस ग्लँड, युअर ॲड्रिनल ग्लँड, युअर पिट्युटरी ग्लँड, युअर पिनियल ग्लँड, अँड युअर थोरॅटिक ग्लँड. So these are the 7 glands of our body which are associated with the 7 chakras, basically. So chakra is nothing but your gland. And these glands are the energy centers ज्याच्यामधनं तुमची पूर्ण एनर्जी बॉडी मधली तुम्ही मॅनेज करताय. तर आणि जसं मी प्रिव्हियस स्लाइड मध्ये सांगितलं होतं, द होल गेम इज अबाउट एनर्जी. गायडेड मेडिटेशन म्हणून मी हे सकाळचं चक्रा मेडिटेशन करतो, सो दॅट द एनर्जी दॅट आय स्टार्ट माय डे विथ अ पॉझिटिव्ह वेल डिस्ट्रीब्युटेड एनर्जी अक्रॉस माय चक्राज. आणि मग रात्रीचं जे आहे ते मी नॉन गायडेड करतो, म्हणजे ते एका जागेवर मी एका पर्टिक्युलर मुद्रामध्ये बसतो आणि आय सिट फॉर हाफ एन आवर अँड आय जस्ट फोकस ऑन माय ब्रेथ. Very, very good. Thank you for that. कारण there are some people who say ki no, maybe playing some soothing music in the background helps me focus and meditate. So that's why maybe that question was asked. Actually, आणि you are right, Tayi. If the music helps you to reduce the chatter, mind chatter किंवा thoughts, Right. so then that itself has a meditative effect. True. So I would not discount की नका करू तसं. That if it helps you reduce your mind chatter, eventually it will help you conserve the energy that would have got wasted on unnecessary thought and emotion. Great. Thank you. आता जसं आपणा सर्वांना माहिती आहे की जिजाबाई होत्या म्हणून स्वराज्य निर्माण झाला. आपली आई होती म्हणून आपण आज जिथे आहोत तिथे आहोत. You know where I'm coming to, right? Where I'm going with this, right? आता मला थोडंसं ऐकायला आवडेल रेश्माताईंविषयी, की त्या तुमच्या बरोबर खंबीरपणाने उभ्या राहिल्या एवढ्या सगळ्या टर्मॉइल मध्ये, आणि हाऊ डिड शी नॅव्हिगेट दिस? कारण त्यांच्यासारख्या सिच्युएशन मध्ये
खूप साऱ्या महिला असतील, आय एम व्हेरी शुअर. आणि त्यांनी जे धीराने तुम्हाला सपोर्ट केलं, त्यांची काय थॉट प्रोसेस होती तेव्हा? त्यांनी तुम्हाला कसं गाईड केलं हे आम्हाला जाणून घेण्याची खूप इच्छा आहे. काजलताई, हा खूप चांगला प्रश्न आहे. माझ्यासाठी तर राणी वॉज गॉड. ती नसली असती तर मी तर गिवअपच केलं होतं. मी तर म्हणालो की मी रडायचो येऊन. तिनेच एक दिवशी मला मिठी मारली आणि सांगितलं की प्रवीण, इफ यू वर तुला इकडून इफ तुझं लाईफचं पर्पजच नसलं असतं तर तू इकडे नसलाच असता. पण इफ यू आर हिअर दॅट मीन्स इट सेज समथिंग. So that wisdom actually came from her. So this question is best answered by her than by me. So Rani, can you tell us what? Actually, that time the situation was such that if I would have been not strong, if I would have been weak, my family would have crumbled. Means I have two kids. My daughter was 16, my son was 13. Means I had to be strong. I had to keep them strong. I had to give a strong face. And that I had got it from my mother. She's a very strong woman, and I Awesome. learned it from her that you are you are responsible for your own family. But that's it. Awesome. My strength came from I don't know where, but it came. Very nice. So आणि सो वेल, म्हणजे मला मला कळतंय की इट इज व्हेरी डिफिकल्ट पॉइंट टू टॉक ऑन, रेश्माताई. yeah. आणि बट थँक्यू फॉर शेअरिंग दिस विथ अस. आणि म्हणूनच मी ह्या क्वेश्चनला अशीच सुरुवात केली होती की जिजाबाईंमुळे स्वराज्य निर्माण झाला. आपल्या आईमुळे आपण आहोत, आपण जिथे आहोत, जिथे स्ट्रॉंगली उभे आहोत. इट्स ऑल बिकॉज ऑफ आवर मदर. आणि नारीला शक्ती यामुळेच म्हणतात, बिकॉज whenever there is a diversity, from somewhere women just gather that strength and act in a heroic way in numerous of examples. So खूप म्हणजे तुमचं जेवढं कौतुक करा, म्हणजे प्रवीण दादांनी डिसिप्लिननी जे केलं ते तुम्ही त्यांना मॉरल सपोर्ट देऊन केलं, तेवढाच तुमचाही त्यात वाटा आहे. खूप सिंहाचा वाटा आहे यामध्ये. आणि थँक्यू फॉर शेअरिंग युअर थॉट्स विथ अस टुडे. आपले लिसनर्स जे आहेत त्यांना एकदाही वाटलं की नाही, आम्हाला त्यांच्याविषयी जाणून घ्यायचंय की माझ्या या रिलेटिव्हला असं असं आहे, आणि आय वॉन्ट टू बी दॅट सपोर्ट लाईक रेश्माताई वॉज फॉर हर हजबंड, प्लीज रीच आउट टू अस. आम्ही तुम्हाला त्यांचा फोन नंबर वगैरे देऊ शकू, प्रवीण दादांचा. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. That's it. आणि दिस हॅज बीन जस्ट अ प्लेजर टॉकिंग टू यू. मी आता क्विकली there are some questions which were there in the beginning of the session. Let me quickly run by those questions. Sure. मी तुम्हाला ऍक्च्युली याच्यामध्ये पण टाकलेत ते मेसेज मध्ये. Okay, 2 chat मिस मध्ये. झालेले. हो चॅट ओके, मध्ये. चॅट मध्येच टाका. थँक्यू बाळूदादा. आमचे आजचे टेक्निकल सपोर्ट बाळूदादा बुधेकर. बिग हँड फॉर हिम एव्हरीबडी. He's doing an excellent job. Excellent job. Okay. Dada, I don't see all your questions. Hey, hi. Can I interrupt? Can I interrupt, please? I am Reshma's brother. I am Rani's brother. Can I interrupt, please? Oh, please, please. बोला. All the way from Bombay. नमस्कार दादा. I just want to say thank you, everybody. All hats off to Rani and Praveen. Thank you. Thank you. Thank you. So sweet. Thank you. मी हा प्रश्न विचारते. I think I found one question. Yeah. दादा, would you recommend a vegetarian diet? आणि ओके, तो एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की which green tea do you recommend? Okay. I'll take the second one first because that is easier. आणि ग्रीन टी मध्ये तुम्ही मी काही स्पेसिफिक ब्रँड फॉलो करत नाही. जे कोणते अवेलेबल ब्रँड आहेत मार्केटमध्ये ते घेतो. फक्त त्याच्यामध्ये मी पाठी न्यूट्रिशन फॅक्ट्स मध्ये काही कार्बोहायड्रेट्स किंवा एक्स्ट्रा The least amount of additives in that for flavorings or whatever, organic is the first thing.
but natural just green tea leaves you can take. Yeah. You get natural just green tea leaves, and whatever flavorings you want, you can add naturally, like lemon juice. So you can add lemon juice yourself, or you can, if you want, you can add honey yourself. थोडंसं वरती लिंबू किंवा honey. Ginger किंवा काही पण फ्लेवर आहे, you can add it in the natural form rather than packaged natural flavorings. खूप Perfect. परफेक्ट. आणि Thank you. the first question की whether vegetarian food is good, definitely it helps in the digestion. आणि मी तुम्हाला म्हणजे स्पष्ट सांगू शकतो की मला नॉनव्हेज खूप आवडतं, पण in the last 1 year I have slowly reduced the content of non-veg that I have, where I have had long discussions with my nutritionist, because he wanted me to not be deprived of protein, and I wanted to become a vegan. So I am all for being a vegetarian, but I would not say that being non-vegetarian is wrong or anything. Please have, I love non-veg food, but I just feel that the path that I have taken of yoga and pranayam and meditations, ते मला थोडं नॉनव्हेज थोडं ते जमत नाही, म्हणजे इट डझंट फिट इन टू दॅट. दॅट इज वाय आय हॅव मोर इन्क्लाइंड टुवर्ड्स व्हेजिटेरियन फूड. ग्रेट. थँक्यू. आता आपण कार्यक्रमाच्या अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. प्रकाश दादा खताळ, ते तुमचे भाऊ आहेत का? वडील आहेत. वडील आहेत. अच्छा, ओके. सो त्यांनी हँड रेज केलाय, तर काका तुम्ही येताय का कॉलवर, म्हणजे बोलताय का खताळ काका? त्यांनी हँड रेज केला होता, सो आय वॉज काइंड ऑफ, but I think He had his hand raised for some time. yeah. Anyway, that's okay. We really appreciate तुम्ही काकांना सांगा की we appreciate him attending the call आणि encouraging us here today. So thank you. शेवटी I think let me quickly see. Okay, there is a recommendation for you, Pravin Dada. You should write your journey. You should publish a book about your journey. Next is okay. आपले गोविंद काका देसले जे आहेत, त्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. पटकन तो प्रश्न घेऊया आपण. खूप वेळचा विचारलाय की इज इंटरमिटंट फास्टिंग गुड फॉर डायबिटिक पीपल? सेकंड, does one avoid any estrogen enhancing foods like soybean or tofu, etc.? Yes, actually, very nice questions, brilliant questions. Actually, ब्रेस्ट कॅन्सरचा मेन कारण हे हॉर्मोनल आहे आणि एस्ट्रोजन. आज जे आपण दूध घेतो, कॅन यू इमॅजिन गाय विच जी म्हणजे एक गाऊ ही अराउंड 70-80 लिटर दूध देईल दररोज. हे पॉसिबलच नाही, पण ज्या अर्थी ते देत आहेत ह्याचा अर्थ त्यांना एस्ट्रोजन इंड्युसिंग इंजेक्शन्स दिले जातात, बिकॉज फूड इंडस्ट्री इज इंडस्ट्रियलाइज्ड लाईक एनी अदर इंडस्ट्री नाव. तर म्हणून वन हॅज टू बी व्हेरी केअरफुल ऑन द टाईप ऑफ, म्हणजे जेवढं एस्ट्रोजन कमी ठेवू शकता आणि किंवा नॅचरल फॉर्म मध्ये ठेवू शकता ते बेटर. अनदर थिंग इज इंटरमिटंट फास्टिंग मध्ये स्पेसिफिकली फॉर डायबेटिक्स आय फील की इन्फ्लमेशन हे मेन कमी केलं पाहिजे. इन्फ्लमेशन कमी केलं तुम्ही तर ऍसिडिटी होणार नाही, आणि मग ऍसिडिटी नाही झाली तर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग सक्सेसफुली करू शकता. सो इन्स्टेड ऑफ डायरेक्टली डुईंग इंटरमिटंट फास्टिंग, माय रेकमेंडेशन इज तुम्ही डायटरी हॅबिट मध्ये पहिले ओमेगा 3 वॉटर कंटेंट आणि लो इन्फ्लेमेटरी फूड्स पहिले इन्कॉर्पोरेट करा. जसं फॉर एक्झाम्पल कुक इन घी इन्स्टेड ऑफ हॅव्हिंग व्हेजिटेबल ऑइल्स. सो त्याच्यामध्ये इन्फ्लेमेटरी कंटेंट एकदम कमीच होऊन जाईल, आणि ते झालं की मग देन यू स्टार्ट इन्क्रीजिंग युअर पिरियड ऑफ फास्टिंग. So that way it will not harm your body. And if you feel you're feeling acidic at any point of time, then you really need to ensure that that state doesn't stay with you. I mean, of acidity, you need to then eat something, and then probably go back and change your content of inflammatory food.
Very, very good. Thank you. Thank you for answering that question. I think we have covered all the questions so far. And आता शेवटी लताताई आपल्या लताताई शिंदे त्यांना she wants to thank everybody. So लताताई, do you want to take over? शुअर. पण पहिल्या त्याच्या आधी माझी एक रिक्वेस्ट होती प्रवीणला आणि तुलाही, की त्यांनी त्यांची ती मील प्लेट आणि चा फोटो परत एकदा दाखवा. मगाशी मला तरी नाही दिसला. आय डोंट नो इफ अदर पीपल कुड सी इट. Sure. ते Share. आधीच्या स्लाइडवर आहे प्रवीण दादा. येस, दिस वन. लताताई, ऑन द टॉप जिथे फूड लिहिलेलं आहे त्याच्या खाली त्यांची ती मील प्लेट आहे. कुठे मला नाही दिसत. फूड लिहिलेलं लेफ्ट टॉप कॉर्नर. You will share the presentation. Atta, you can like pin that or नाही, मला Praveen मला can दिसली share it पाहिजे to असं काही नाही. मी नंतरही पाहू शकते, पण आय वॉन्ट द अदर पीपल टू सी इट. परफेक्ट. Okay. या नाही, जिथे ह्या स्लाइडवर जिथे लेफ्ट हँड कॉर्नरला वरती फूड लिहिलेलं आहे त्याच्या खाली त्यांनी प्रवीण दादांनी ग्रेशियसली त्यांच्या फूडचा एक पिक्चर टाकलेला आहे. ओके, as long as others can see, that's fine. Right. आता जस्ट मला क्विक क्वेश्चन आहे ह्या स्लाइडवर. रोहित बोलतोय. एनर्जी सोर्सेस मध्ये यू मेन्शन एअर अँड सन. Yeah. Of course, air something which nobody avoids. We do that, and of course, breathing, pranayam सगळे आलेच. पण sun, आणि many times असं होतं की आपण बहुतेक जण इंडोर ऍक्टिव्हिटीज किंवा ऑफिस ह्या सगळ्या गोष्टी करतो. सिझनॅलिटीमुळे कधी लोकांना सनरेज वगैरे मिळत नाही. माझी पर्टिक्युलर केस तर अशी आहे की my autoimmune disorder triggers if I have exposure to sun even for 20 seconds. 20 सेकंद पेक्षा जास्त सन मध्ये जाऊ शकत नाही. युव्ही रेस ट्रिगर्स इट. मग अशा वेळेस ह्याला काय कॉम्पेन्सेट केलं जाऊ शकतं? रोहित दादा, ऍक्च्युली व्हेरी गुड क्वेश्चन. आणि ज्यांना ऑटो इम्युन इश्यूज आहेत सन बरोबर स्पेसिफिकली, एक तर आता हे जेव्हा मी सन म्हणतो हे एनर्जीसाठी मी म्हणत होतो, पण सगळ्यात पहिले ऑटो इम्युन डिसीजेस हे रिव्हर्सिबल असतात, हे मला जाणवलेत. एक पुस्तक आहे ब्रूक गोल्डनरचं, आणि ते मी तुम्हाला वेगळं चॅटमध्ये फॉरवर्ड करीन. इट इज स्पेसिफिकली टार्गेटिंग हाऊ टू ओव्हरकम ऑटो इम्युन डिसीजेस थ्रू अ हेल्दी डायट. सो दॅट शुड हेल्प यू. आणि कमिंग स्पेसिफिकली टू द सन पार्ट, सपोज तुम्ही डायरेक्टली, कारण सन मधनं आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं, तर वी कॅन ऍक्च्युअली टेक सप्लिमेंट्स फॉर व्हिटॅमिन डी. आणि they could be in tablet form, but at least take the ones which have got the least amount of chemicals and preservatives in them. And a good nutritionist can make those recommendations. Perfect. Yeah, thank you. And I'll share the book with you, Rohit, Dada, so that. Please. And in fact, की ह्याच्याच रिलेटेड प्रश्न होता की when we say food and particularly vegetarian food, आणि आजकाल हे जे झालंय की सगळ्या फूड्स मध्ये आयदर फर्टिलायझर्स और पेस्टिसाइड्स वगैरे आणि जेनेटिकली मॉडिफाईड फूड, आणि ह्या सगळ्या गोष्टी भरमसाठ. म्हणजे आज US मध्ये अनलेस अनटिल समथिंग इज रिटन एज ऑर्गॅनिक, वी नो दॅट एव्हरीथिंग एल्स इज ऍक्च्युअली नॉट ऑर्गॅनिक. सगळ्या गोष्टी आहेत. तर मग ह्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे? कारण when it comes to organic, price goes like 4 times, 5 times, 6 times Absolutely higher than normal. मग अशा वेळेस काय नेमकं काय, what do you suggest? Absolutely. Rohit Dada, this is a brilliant question. I'll tell you, कारण मला पण हे कन्फ्युजन होतं. पण when I went through this whole thing, one thing जे माझं थॉट प्रोसेस चेंज केलं, आणि हे ऍक्च्युली हा थॉट प्रोसेस तुम्ही सगळ्यांनी जर फॉलो केला तर यू कॅनॉट गो रॉंग. तर वन थिंग इज की थिंक फ्रॉम दिस अँगल की आपण जेव्हा कोणतंही जेवण आणतो तर ते किंवा दूध आणतो किंवा जेवण आणतो ते किती दिवस टिकतं. तुम्ही रेफ्रिजरेट नाही केलं तर ते किती दिवस टिकलं पाहिजे? फार तर फार. The food cannot last more than 1 day. That's right. If it lasts for more than 1 day, then it has got preservatives in it. And then it will have pesticides in it. It will have these chemicals. So the best way to look at it is, don't take Tetra packed food. Don't take packaged food. Try and get as much as fresh food. जसे हे आपल्या US मध्ये आता बरेचसे फार्म्स
त्याला काय म्हणतात राणी, आपण जिकडून ऑर्गॅनिक फार्म, ऑर्गॅनिक Organic फार्म्स असतात किंवा फार्मर्स मार्केट लागतात, तिकडून आणू शकतात. कॉस्कोमध्ये पण काही सेक्शन्स आहेत जिकडे ऑर्गॅनिक त्यांचं चांगलं मिळतं. Mhm. मिल्कच्या केसमध्ये आय ऍक्च्युली गो टू अ लोकल डेअरी इकडे आणि आय टेक द मिल्क फ्रॉम देअर. न्यूजर्सी मध्ये जे लोक राहतात ते अडर फार्म्स नावाचं एक आहे, यू कॅन ऍक्च्युली टेक मिल्क फ्रॉम देअर. Mhm. I see. Excellent. So in short, you are saying that go organic. Mhm. Yes, and the best way to know whether that organic is truly organic or not, you can experiment and see if ते किती वेळानंतर नासतं. ते सपोज लवकर नासत असेल तर ते जेन्युइनली ऑर्गॅनिक आहे, पण ते नसेल नासत तर ह्याचा अर्थ त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह आहे. Gotcha. Gotcha. That way, Perfect. whole Yeah. farm, Thank you. Whole Foods and Wegmans वगैरे genuinely चांगले organics. Mhm. Very, very Perfect. good. Thank you. Thank you. Thank you, Rohit Dada, for your question. Really appreciate that. आता लताताई, तुम्ही, do you want to take over? Yeah, I just want to say a few words which I probably overlooked at the beginning of the call. First of all, Pravin, Yes, right. क्षणाक्षणी मला खताळ काकांची जाणीव होती तुझं बोलणं ऐकताना. I grew up knowing him and his family लहानपणापासून. आणि तू म्हणतो पण तुझ्या आजोबांचेच गुण तुझ्यात उतरलेले आहेत, तुमच्यात उतरलेले, सॉरी मी तुझ्याहून तुमच्यावर आली. वाचनाची आवड, त्यांनी पण आधी सुरुवातीला उमेदीच्या काळात काम काम कामच केलं आणि मग नंतर ही वेंट ऑन ही स्पिरिच्युअल पॅथ आणि मग महिना महिना विपासना करायचे, वाचन त्यांनी वाढवलं. तशीच तुझी जर्नी चालू आहे एक्झॅक्टली. सो यू डू रिमाइंड मी ऑफ खताळ काका. आणि हे तुझी आणि रेश्मा, नाव इट्स टाइम टू टेक केअर ऑफ युअरसेल्फ टू. Yes. Yes, Satya. Hats off to you, your whole family, your kids. I know it's a journey of the whole family. So now please concentrate on yourself. We had a great news today. Pravin, you made our day and you made our call worthwhile, that you are cancer free as of yesterday. काय डिवाइन इंटरसेप्शन म्हणायला पाहिजे की त्या दिवशी तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला, म्हणजे युअर कॅन्सर फ्री. व्हेरी very Correct, good. We're correct. so happy, and you stay blessed. Stay Thank you. blessed. Stay Thank you, Ate. cancer Thank you. free, Thank you all so of you. I also want to thank you, Kishore. Of course, he's the anchor of this group and this platform. So thanks, Kishore, for giving us, providing us this. Thank you, all the board members. Rohit jumped in and made the flyer. एका क्षणार्धात त्यांनी ते फ्लायर तयार केलं आणि इतकं सुंदर केलं की मला त्याच्यात काही करेक्शनही करावे नाही वाटले. इतकं सुंदर. Thank you, Rohit, for always, as always, jumping in when I needed. Avinash also pitched in and helped Baru to handle this call. Thank you, Baru, and Kajal, of course. You're evergreen, getting different hats, vice president of the board, and a great anchor, anchor. You made this call so interesting and very active. Thank you, Kajal. Very live call. Thank you so much. And thank you, Pravin, because it really takes a lot of courage to share your innermost pains, fears. It takes a lot of courage. Hats off to you again. Stay blessed. Thank you, Atya. Thank you so much. Atya. Thank you. आणि इथे मेन्शन करावं वाटतं हे की हा कॉल ऍक्च्युली लताताईंमुळे झाला. आय नॉट बी लाईंग. त्यांनी आम्हाला सगळ्यांना मोटिवेट केलं की नो नो नो, वी हॅव टू डू दिस. आणि इट इज अमेझिंग हाऊ क्विकली अँड हाऊ वेल दिस कॉल केम टुगेदर. जस्ट बिकॉज दादा, प्रवीण दादा, तुम्ही इतकं मनातनं सगळं बोललात आणि इट वॉज व्हेरी रिलेटेबल. Thank you. थँक्यू फॉर गायडिंग अस. अँड म्हणजे आम्ही मे बी त्या जर्नीवर नसू, पण आम्हाला इन जनरल प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर हे सांगितल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. सगळ्यांनी ज्यांनी त्यांचा मौल्यवान वेळ दिलाय, हा कॉल अटेंड केला. आपण सगळ्यांनी हा निर्धार करून घरी जाऊया की आम्ही देखील आज दादांनी एवढं कळकळीने जे आपल्याला सांगितलंय, ज्याबद्दल गाईड केलंय, त्यातले काही पॉइंट्स किंवा सर्वच पॉइंट्स जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात इनकॉर्पोरेट करता येत असतील तर आपण ते नक्की करूया. आणि दिस विल बी अ वे टू से थँक्यू टू प्रवीण दादा फॉर शेअरिंग हिज जर्नी. एनिवे, थँक्यू. हॅव अ काजलताई, गुड डे. येस. काजलताई, ऍक्च्युली अमलाताईंना काहीतरी बोलायचं होतं असं मला वाटतंय. त्यांनी मध्ये हँड रेज केला होता. Hand raise केला केलाय होता. का? हो. ओके. येस. सो Oh, अमू दीदी. hi. Thank you. I Yes. thought nobody noticed it.
थँक्यू. तर मला बऱ्याच वेळापासून विचारायचं होतं की कुठली चांगली हॅबिट सुरू करणं सोपं आहे, पण हाऊ डू यू कीप इट मेंटेन? कारण 4 दिवसांनी 10 दिवसांनी कधी ना कधी कंटाळा येतो, वैताग येतो, आपण सोडून देतो, परत एकदा कधीतरी सुरू करायचा प्रयत्न करतो. सो हाऊ डू यू कीप मोटिवेटेड युअर सेल्फ टू कंटिन्यू युअर गुड हॅबिट्स? थँक्यू ताई. हा इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे आणि ह्याच्या मागे एक छोटंसं सायन्स आहे. लेट मी एक्सप्लेन, ट्राय अँड एक्सप्लेन दॅट. आपल्याला नेहमी असं वाटतं की जे काही आपण विचार करतो हे आपलं ब्रेन करतंय, पण खरं आपली बॉडी सुद्धा एक हॅज अ माइंड ऑफ इट्स ओन. So what happens is typically you will notice that we are slaves of habit, and that habit is nothing but our automatic responses. So it could be taste related, it could be thought related also. So one has to break that habit of the body really to get do the same thing over and over again. For example, let's say न्यू इयर्सला आपण रिझोल्युशन जेव्हा घेतो तेव्हा फर्स्ट कपल ऑफ डेज करतो, बट देन वी ऍक्च्युअली सकम to the body's craving to go back to its original state. The real fight is not between keeping at the habit. The real fight is to overcome that urge which our body, the muscle memory ज्याला आपण म्हणतो, the muscle memory will always tell you पहिले जे करत होतो ते करूया ना प्लीज, ते खाऊया ना आपण. तर to overcome that muscle memory, it takes some doing, and they say that if you do something for 21 days, then you will overcome that habit. So the first 21 days are very important, Amlatai. Yeah, thank you very much for your insight. पण इथं मी पण एक शेअर करेल माझा स्वतःचा अनुभव, की मला सकाळचा चहा घेतल्याशिवाय अजिबात सुधरत नव्हता माझा दिवस. आणि सकाळचा चहा माझा जर खराब झाला कोण माझ्या स्वतःच्या हाताने किंवा दुसऱ्या कोणाकडे प्यायला, आणि तो माझ्या मनासारखा नसेल, तर लिटरली माझा अख्खा दिवस म्हणजे वेड्यासारखा वाया जायचा. अँड टू द पॉइंट, आणि आमच्या चहामध्ये शुगर असली म्हणजे असलीच पाहिजे. सो टू द पॉइंट वेअर आय काइंड ऑफ गॉट फेड अप ऑफ दिस व्हेरी बॅड हॅबिट. कारण नुसतं चहा करणं नाही, त्याच्यात अर्धा तास चहा करायला घेणं आणि अर्धा तास मस्तपैकी लाईक आस्वाद घेत घेत पिणं, म्हणजे माझा 1 तास वाया जायचा. विच इन माय लॉ स्कूल करिअर राईट नाव, time is money for me, so I really got fed up and I wanted to kick this bad habit. तर एकदा काय झालं की मी चहा टाकायला विसरले, चहात साखर टाकायला, पण उठायचं जीवावर आलं, कंटाळा आला खूप, म्हणून मी तो तसाच पिऊन टाकला. आणि लक्षात आलं, म्हणजे मला जाणवलंही नाही की ह्याच्यामध्ये शुगर नाहीये. मग लक्षात आलं की अरे वेट अ मिनिट, सो आय कॅन हॅव टी विदाउट शुगर ऑल्सो. तर म्हणजे 21 दिवसही नाही लागले मला. त्या दिवशी मला म्हणजे लक्षात आलं की मी बिना साखरेचा चहा पिऊ शकते, नंबर 1. त्याच्यानंतर काही दिवसांनी तो चहा प्यायचाही कंटाळा यायला लागला, कारण तो बिना साखरेचा का होईना पण त्याला पण म्हणजे वेळ जायचा प्यायला वगैरे, राईट. मग मी नंतर विचार केला, नाही चला आपण काय, आणि चहा थोडा थंड झाला की नुसतं गरम पाणी प्यायल्यासारखाच लागतो, राईट. मी विचार केला, अरे हे गरम पाणी प्यायल्यासारखंच लागतंय, तर मग वाय नॉट आय जस्ट स्टार्ट ड्रिंकिंग हॉट वॉटर. अँड आय एम नॉट किडिंग. जेव्हा जेव्हा मला चहाची तल्लफ येते तेव्हा मी आता सरळ फक्त थोडंसं गरम पाणी पिते. अँड आय एम नॉट किडिंग, आय डोंट इवन फील द नीड टू हॅव माय टी एनीमोर. So yes, like you said, a man, individual is really a creature of their habits. But whatever works for you, as long as you know that what is your bad habit, and as long as you can figure out your own way to kick that habit to the curb. म्हणजे एकदम माझ्यासारखं एकदम आकस्मितपणे असो किंवा तुमच्यासारखं हळूहळू असो, स्टेप बाय स्टेप. As long as you know what you can figure out what will work for you. I think it's better that we get rid of bad habits, really. So I really thank you. मी आज थोडंसं unexpectedly call join केला, but I'm really happy that I did, and I'm very happy to see both of you, Reshma and Dada. Thank you very much. Thank you, Dave. Thanks for your time. Thank you. एक्सलेंट. चल आपण आता हा कॉल कन्क्लूड करूया. Thank you, speakers, for your great inputs and guidance. सगळ्यांनी मी पुन्हा रिइटरेट करते की आज जे काही आपण ऐकलं आहे, जे काही आपण शिकलो आहोत, ते आपल्या लाईफमध्ये प्लीज इनकॉर्पोरेट करा. आज वसंत पंचमी आहे, पुन्हा रिमाइंड करते, पटकन आपण सरस्वतीचं वंदन करा. ह्याच्यानंतर देव्हाऱ्यात पटकन जाऊन नमस्कार करा आणि देवीला सांगा की आपल्याला
आजचा हा मुहूर्त खूप चांगला असतो. सो इट्स अ ग्रेट टाइम टू इन्कॉर्पोरेट ऑल दीज ग्रेट टीचिंग्स इन आवर लाईफ. थँक यू. हॅव अ गुड डे. जर दादांचं कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन हवी असेल, kindly reach out to one of us. We'll be gladly providing it out to you. And that's it. Thank you all for attending. Have a good day. थँक्यू Bye. काजल, थँक्यू बाळू, थँक्यू व्हेरी मच. बाळू एकदा थँक्यू ये थँक्यू आत्या, थँक्यू प्रवीण दादा, थँक्यू काजल Thank ताई. you. कॅमेऱ्यावर ये. Excellent. बाळू बाळू Thank बाळू you. दादा, रोहित Thank दादा, you. Thank you, अभि हो Praveen. आहे दादा. मी कॅमेऱ्यावर आहे मी. मला दिसत Thank नाही. you. Thank Thank you, you, Rohit everybody. Dada. Nice to see all Thank of you. you here, Thank you, all of you everyone. after a long time. Thank you, Atya. Thank you, Praveen Thank दादा. you, Kajal. प्रवीण दादा Thank you, Pravin तुमच्याबद्दल Dada. Thank you, Reshma Tai. थँक्यू Thank थँक्यू you, Balu. प्रवीण दादाबद्दल एकच सांगायचं की ते सगळं करत असताना हे सगळं शेअर करायला खूप गट्स लागतात. हे सगळ्यात नसतात. So true. मला काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि मी त्या प्रॉब्लेमवर काम करतोय